कोंकणी भाषा मंडळ गोय आयोजित आवाजाचो चढ उतार शास्त्र व्याख्यानाक तुमकां सगळ्यांक माये मोगाचो येवकार आणि नमस्कार. नाट्य कलाकार चेतन जाधव हो विषय मांडटले. आता सुरवेक हांव सगळ्यात पयलीं उल्हास गांवकर कोंकणी भाषा मंडळाचे सचिव हांचे कडेन मागता तांणी केतनजी जाधव हांची वळख करून दिवची आणि ह्या कार्यावळीची वळख करून तुमचे मुखार दवरची. नमस्कार. उल्हास गांवकर. येस टीचर. नमस्कार. कोंकणी भाषा मंडळ मडगांव आयोजित केल्ल्या आयच्या व्याख्यानाक आवाजाचो चढ उतार शास्त्र ह्या व्याख्यानाक तुमकां सगळ्या मंडळाच्या वतीन येवकार. भाषा मंडळ आपले तरेकवार कार्यावळी घडोवन हाडटा. ह्या कोविडाच्या महामारीत आमी कार्यावळी ऑनलायन पद्दतीन घडोवन हाडटा. आयज आमच्या मदीं खुबशे शिक्षक आसात, तशेंच खुबशे भुरगे आसात आनी वेगवेगळ्या नाट्य क्षेत्रांतले कलाकारय आसात. आमी जेन्ना भुरगे शिक्षकां खातीर म्हणटा की शिकयता आसतना एक मोनोटोनस एक पीच यूज करता एकाच लेवलाचेर, तेन्ना वेगवेगळे साहित्य आमी शिकयता तेन्ना गद्य आसो, नाट्य आसो, पद्य आसो, काव्य आसो, हे साहित्य शिकयता आसतना तांकां आवाजाचो चढ उतार जर आयलो ना जाल्यार भुरग्यांचो इंट्रस्ट आसा तो कमी जाता. आनी ह्या खातीर म्हाका दिसता आमी एक उद्देश दवरलो भाषा मंडळान की अशे तरेचे सगळ्यां खातीर, अशे शिक्षकां खातीर न्ही सगळ्यां खातीर ह्या तरेचे एक आयोजन करचे. फाटल्या 2 म्हयन्यांत मंडळान खुबशे व्याख्यानां कार्यशाळा घेतल्या. तशेंच फुडले आमचे जावपाचे खुबशे कार्यशाळी ऑनलायन पद्दतीन जातल्यो. ते म्हळ्यार आतां हालींच रोखडीच जातली ती 22 सप्टेंबराक सांजेचे 5 ते 7 वरांचेर वज्र लिखणी शेणो गोंयबाब बाबाच्या साहित्य कृतीचेर विस्तृत चर्चा. 24 सप्टेंबर 2020 रोजी सांजे 7 ते 8:30 वरांचेर व्याख्यान जातले. अणकार, कला, मंत्र आणि तंत्र हांचे हे मार्गदर्शन करपा खातीर मुखेल स्थळी आसतले. तशेंच 30 सप्टेंबर आमचो वर्सुकी दीस वर्धापन दिन जातलो. आनी सगळ्यांत व्हडली म्हळ्यार ती आमची भुरग्यां खातीर एक कार्यावळ जाता ती शेणो गोंयबाब कोतामाळ हिवूय जावपाची आसा फुडल्या म्हयन्याक. ती कशी आसतली हाचेर तुमकां मेल जावं तुमकां शाळे खातीर पावतले. भुरग्यांक तेंचे आमचे कडेन एड्रेसीस आसा तांकां सगळ्यांक तशेंच एडिया ऑफिसांतल्यान आमी पावयतले. त्याच बरोबर आमचे वावर जो आसा तो इंग्लीश कोंकणी शब्दकोश हो ऍप प्ले स्टोरान आसा. तुमी मुद्दम करून आमी शेअर करतले चॅट बॉक्सान तुमकां, तुमी मुद्दम करून डावनलोड करून पळोवचे. त्याच बरोबर OER जे आसा आतां सध्या ऑनलायन पद्दतीन शिकयता आसतना आमकां कोंकणीचे OER जे आसा 1ली ते 4थी 5वी तशेंच माध्यमीक शाळे भुरग्यां खातीर आमी OER वेगवेगळे तयार केल्ले आसा. बाकीचे शैक्षणिक साहित्य भुरग्यांचे काणयो, कथा, कविता अशे वेगवेगळे साहित्य जे आसा ते आमचे amazon.in हाचेर मेळटली तुमकां. अशे वेगवेगळे साहित्य थोडे त्या बरोबर आमची पुस्तकां बाकीचे आसात. आयज जो आवाजाचो चढ उतार हे शास्त्र जाणून घेवपा खातीर आमच्या मदीं आसात व्याख्यानाचे उलोवपी करपाक भोमानेस्त केतन जाधव. हे गोंयांतले तशेंच महाराष्ट्रांतले फामाद नाट्य शिक्षक आनी नाट्य कलाकार. तांणी काणकोणच्या मल्लिकार्जुन महाविद्यालयात समाजशास्त्र आनी मराठी विशयांतल्यान पदवी घेतल्या. तशेंच पुणे विद्यापीठांत नाट्य क्षेत्राचे पोस्ट ग्रॅज्युएशन केलें. तांकां नाट्य क्षेत्रांत 12 वर्सां वयर अनुभव आसा. तांचे खाशेले म्हळ्यार स्वता संशोधन करप आनी तांचे मुखेल एक खाशेले जे विशय आसलो तो कूड आनी मानसिकताय, स्पेशल एनर्जेटीक अवेरनेस, इंटेन्स फिजिकॅलिटी, आवाज आनी ताचो संवेदनशील हो ताचो मुखेल विशय. तांणी रवींद्र भवन मडगांवच्या जोडपावलान भुरग्यां खातीर नाटकां तयार केल्या, नाटक तयार करून सादरीकरण केले आसा 9 म्हयन्याचे. अशे 2 वर्सां खातीर प्रोजेक्ट घेतले. म्हज्या नाट्य क्षेत्राच्या भायर ते एक शिक्षक पुणेच्या BEd कॉलेजीन PS BEd कॉलेजीन आनी विद्या प्रबोधिनी पर्वरी हांगा तांणी असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केला. त्याच बरोबर प्रोजेक्ट एसोसिएट म्हणून इग्नोचे 8 रिजनल सेंटरांत ते आशिल्ले. तशेंच ताचे आनी एक खाशेले म्हळ्यार तांणी एक प्रोजेक्ट केल्लो तो मोनेड मायंड ह्या विशयात संशोधन करून तांणी सादर केलो. तांणी बरयल्ले, तयार केल्ले आनी डायरेक्ट केल्ले डम्प इंडिजिनेशन ह्या एकांकिका गोंय तशें महाराष्ट्रांत खूब गाजल्ले आनी तांकां एवॉर्डूय फावो जाल्लो. तशेंच 2009 वर्सान खूब गोवा कला अकादमी तशेंच महाराष्ट्रांत अखिल भारतीय लेवलाचेर नाट्य महोत्सवान जाल्ले अव्याहत
ह्या नाटकांक तांच्या भुमिकेक बेस्ट एक्टर म्हणून तांकां अवॉर्ड फावो जाल्लो. सध्या ते भितर ट्रेनिंग जपनीज डान्स थिएटर ट्रेनिंग टिचिंग ट्रेनिंग सध्या घेतात आणि जायते अशे तेजे कार्य आसा. पण हांव थोडक्यात म्हणटा कारण आमकां वेळी थोडो आसा. सराचो घेवपाक गेल्यार अर्दवर म्हाका दिसता तेजे कार्य सांगचें पडटलें. पण थोडक्यात असो आमच्या मुखार जो आयचो व्याख्यान दिवपा खातीर आसा चेतन जाधव सर. ही तांची थोडक्यात हांवें वळख केल्ली आसा. ह्या व्याख्यानाचे संयोजक पूनम बुर्ये टिचर तशेंच वेदिका वळके हे दोघे हे संयोजन करतात हे व्याख्यान जे आसा. तशेंच आमच्या भाशा मंडळाचे अध्यक्ष अन्वेषा सिंगवाळ आणि बाकीचे वांगडी सगळे. तशेंच तुम्ही परत एकदा सगळे हांव येवकार दिता. फुडली सुत्रां हांव पूनम बुर्ये टिचरी कडच्यान. टिचर फुडली सुत्र. देव बरें करूं उल्हास सर. ह्या विशयाचे खोलायेन ज्ञान आशिल्ले केतनजी जाधव आमच्या मदीं आसात. तुमचे विचार आयकुपाक आमी रावतात. फुडली 1 वरां तुमच्या सुवातेन तुमचे कडेन दिता आणि केतनजी जाधव हांचे लागीं मागता की त्यांनी व्याख्यानाक सुरवात करची. ओके, नमस्कार. गुड मॉर्निंग सगळ्यांक. माझो आवाज आयकुपाक येता? कोणी एकट्यान म्हाका जर पूनम मॅडम माझा आवाज तुमकां आयकुपाक येता? मातसो कट जाता, मातसो आवाज ब्रेक जाता. ओके. रेंजीचो मातसो प्रॉब्लेम आसा. जर तुमकां कितें जर समजा आयकुपाक गेल ना जाल्यार प्लीज तुम्ही मेसेज करची. जे हांगा ऑडियन्स म्हूण येयल्ले आसा प्लीज मेसेज करची आणि हांव परत एक फावटी मागीर चुकल्ली गोष्ट परत एक फावटी सांगपाचो प्रयत्न करतलो. कार्यावळीची सुरवात करचे पयलीं हांव सगळ्या कडेन एक मागता की आमी ब्रिदींग करून, ब्रीद इन आणि ब्रीद आउट करून ह्या कार्यावळीची सुरवात करूया. ओके, हे खूप खूप इम्पॉर्टंट आसा आणि हो एक एक्सरसाइज म्हणून पळयात. ओके, सगळ्यांनी रेडी जायात. हांव जेन्ना तुमकां म्हणटलो तेन्ना जस्ट ब्रीद इन करात आणि ब्रीद आउट करात. ओके, रेडी? 5, 6, 7, 8. ब्रीद आउट, ब्रीद आउट. सगळो आसा तो श्वास सोडात. ओके, स्लोली नाव यू हॅव टू ब्रीद इन. प्रत्येकानी हें करचें. ऑनलायन आसले कारणान म्हाका प्रत्येकाक पळोवपाक मेळना, बट तरी प्रत्येकानी हें करचें. आणि हें केले उपरांतच तुमकां शेवटाक प्रश्न पडटले. हें जर केलें ना जाल्यार तुमकां प्रश्न पडचे ना आणि मागीर तेजेर मागीर तुमकां म्हाजे कडच्यान प्रश्न विचारना म्हणटरी जाप बी मेळचे ना. सो 5, 6, 7, 8. ब्रीद इन. Slowly you have to breathe in, hold, slowly breathe out. Okay, now once again we are going to do तुमचो एक हात पोटार दवरात आणि एक हात छातीर दवरात. एक हात पोटार दवरात आणि एक हात छातीर दवरात आणि स्लोली यू हॅव टू ब्रीद इन. घाई करपाची कांयच गरज ना. स्लोली यू हॅव टू ब्रीद इन, होल्ड, and slowly you have to exhale. Slowly you have to breathe out. Okay, once again we are going to do ये लास्ट पार्टी आसतले. आता तुम्ही जेन्ना श्वास भितर घेतले तेन्ना एक एक्नॉलेज करपाचो प्रयत्न करात की तुम्ही पोटांतल्यान श्वास घेता का छातींतल्यान श्वास घेता. इफ युअर चेस्ट इज मुव्हिंग अप अँड डाऊन जाल्यार तुम्ही छातींतल्यान श्वास घेतात. आणि जर युअर स्टमक इज मुव्हिंग अप अँड डाऊन जाल्यार तुम्ही पोटांतल्यान श्वास घेता. ओके, बी रेडी. ब्रीद आउट, ब्रीद आउट, ब्रीद आउट. 5, 6, 7, 8. ब्रीद इन,
स्लोली यू हॅव टू ब्रीथ इन. हात ठेवा छातीवर आणि पोटावर, हात ठेवा, होल्ड, अँड स्लोली यू हॅव टू ब्रीथ आउट. ओके. मी पुढं बोलताना मी सगळ्याच भाषांमध्ये बोलणार आहे. ओके. कोंकणीन बी उलयतलो, मध्ये मध्ये मराठीतनं पण बोलणार आणि इंग्लिश मधून पण बोलणार, कारण काही लोक बाहेरची पण असणार आहे. त्यामुळं समजण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना मी या सगळ्या भाषांचा उपयोग करणार आहे. आणि एकंदरीत हा व्हॉइस मॉड्युलेशनचा प्रकार जो आहे तो मी आता ज्या पद्धतीने बोलतो याच्याकडे पण एक थोडंसं बारीक लक्ष तुमचं असू द्या. ओके. आता जेव्हा तुम्ही छातीवर आणि पोटावर हात ठेवून जेव्हा श्वास घेतला तेव्हा एक एक्नॉलेज करण्याचा प्रयत्न तुम्ही केला का, की तुम्ही नेमकं कुठनं श्वास घेता आहात. ओके. एक छातीतनं श्वास, छाती जर समजा हलत आहे तर तुम्ही छातीतून श्वास घेता आहात, आणि पोट जर तुमचं हलत आहे तर तुम्ही पोटातनं श्वास घेता आहात. तर जास्ती वेळ न घालवता तुमका असे सांगपाक सोदता की द नॅचरल वे टू ब्रीथ इज फ्रॉम स्टमक. स्टमक म्हणजे जो वारा आपण आत घेतो तो डायरेक्ट आपल्या डायफ्राम मध्ये जातो. मी पुढं प्रेझेंटेशन करणार आहे, स्लाइड्स दाखवणार आहे. डायफ्राम म्हणजे काय आणि या गोष्टी आपण सायन्समध्ये शिकलेलोच आहोत, बट आम्ही ज्यांना व्हॉइस मॉड्युलेशन आणि असे ज्यांना प्रकार ज्यांना पळयता त्यांना डायफ्राम आणि हेजेर चड व्हडले लक्ष दिना, लक्षात येता. बट दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टू ब्रीथ फ्रॉम युअर स्टमक. पोटातनं श्वास घेणं खूप गरजेचं आहे आणि दिस इज अ नॅचरल वे टू ब्रीथ. ओके. उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं असेल, तुमच्या घरी जर मांजर असेल किंवा कुत्रा असेल आणि ते मांजर झोपलेलं असेल तर त्या मांजराचं पोट खालीवर हळूहळू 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 होत राहणार. कुत्रा जर असेल तर कुत्र्याचं पण पोट खालीवर होणार. ओके. छाती खालीवर होणार नाही. जे लोक छातीतनं श्वास घेत आहेत, तुम्हाला सांगू, माणूस हा आहे ना, माणूस हा खूपच उपद्व्ययी प्राणी आहे. म्हणजे काहीतरीच वेगळेच उपद्व्याप करून तो जी नॅचरल प्रोसेस जी आहे ती बिघडवण्याचं हजारो वर्षांपर्यंत आता काम करत आहे. लक्षात येते. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जी नॅचरल पद्धत आहे ब्रीद इन आणि ब्रीद आउट करण्याची, ब्रीद इन जेव्हा आपण करतो तेव्हा आपला श्वास, ऑक्सिजन जो असतो तो सरळ आपल्या श्वासनलिकेतून तो डायरेक्ट डायफ्राम मध्ये जातो. आणि डायफ्राम म्हणजे एक गमतीशीर गोष्ट आहे. लक्षात येतंय. डायफ्राम म्हणजे एक गमतीशीर गोष्ट आहे. आणि एक काय म्हणू आपण, बलून जसा असतो ना, बलून, फुगा, तर त्या फुग्याभशेन तो डायफ्रामाची थोडीशी रचना असता. ओके. I'm not telling about the shape about the diaphragm, but ती जी गोष्ट असतो पहिली ती एक फुग्या भशेन असता आणि वार जसं भितर वयता, ऑक्सिजन जशी भितर वयता तसो तो फुलता आणि ऑक्सिजन जेन्ना भायर पडटा तेन्ना तो स्क्वीज जाता, तो असो कमी जाता, तो आकुंचन पावतो. ओके. लक्षात आलं. तर बोलण्यासाठी हा व्हॉइस मॉड्युलेशन कडे आपण नंतर येऊ. आपण एकंदरीत एक आवाज कसा निर्माण होतो बाबा, आवाज कसा निर्माण जाता, खंयच्यान निर्माण जाता, त्याची कारण कितें ते एकंदरीत लक्षात घेऊया. ओके. एक आपण एक्सरसाइज असा करून बघू शकतो की तुम्ही श्वास संपूर्णतः सोडा, इनहेल, ब्रीद आउट करा आणि बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्ही करून बघा. मी तुम्हाला थांबेन. श्वास सोडा आणि बोलण्याचा प्रयत्न करा. हे शक्य होणार नाही. याचं कारण असं की बोलणं जे आहे ते आपल्या श्वासावर आणि घेतलेला जो वारा आहे, आम्ही जो वार भितर घेता त्या वाऱ्याचेर सगळे अवलंबून असता. लक्षात येता. वार जर आम्ही भितर घेयना आम्ही उलोवपाक शकची ना.
Okay, now this is very basic thing, but this is समजप is very important to do voice modulation. ओके, आपण खूप बेसिक पासून सुरू करणार आहोत. ओके, तर आपण वारा आत घेतला, डायफ्राम मध्ये गेला आणि तो वारा जेव्हा आपण बाहेर टाकतो, वारा जेव्हा आपण बाहेर टाकतो तेव्हा आपल्याला आवाज आपण निर्माण करू शकतो. म्हणजे काय होतं की बघा, डायफ्राम मध्ये वारा जातो आपल्या खाली इकडे स्टमक मध्ये, ओके, फुफ्फुसांमध्ये जातो, लक्षात येते. आणि जेव्हा आपण वारा बाहेर टाकतो तेव्हा श्वास नलिकेतनं तो बाहेर पडत असतो. आणि इथं घशापाशी एक स्वरयंत्र नावाचा प्रकार असतो. ओके, मी मोठी नावं घेऊन काहीच कन्फ्युजन करण्याचा प्रयत्न करणार नाहीये. काही नावं मी वगळूनच टाकलेली आहेत, ती मी घेणारच नाहीये, कारण एकाच तासाचा लेक्चर आहे. ओके, मी लेक्चर म्हणेन, व्याख्यान म्हणणार नाही, कारण व्याख्यान म्हटलं तर टेन्शन येतो. लेक्चर म्हणेन. तर जेव्हा वारा बाहेर निघतो तर इथं स्वरयंत्र असतं. ओके, तुम्ही घशाला इथं असा हात लावून बघा, तुम्ही करून बघा, मी त्याच्यासाठी सुद्धा थांबेन. घशाला इथं हात लावा आणि तुमचं तुम्ही बोलून बघा. माईक ऑन करण्याची गरज नाहीये, पण तुमचं तुम्ही नुसतं हा हो असंही काहीही तुम्ही बोला किंवा हमिंग करा किंवा असं करा आणि नुसतं इथं हात लावून इथं जे व्हायब्रेशन जाणवतंय त्याचा एकंदरीत फील घ्या. ते करून झाल्याच्या नंतर गप्प राहा, काहीच करू नका. तर तुम्हाला तिथे जर कंप जो पावतोय किंवा व्हायब्रेट जे होते ते तुम्हाला नंतर जाणवणार नाही जेव्हा तुम्ही गप्प राहणार. जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा तुम्हाला इथं कंप जाणवणार, इंगा व्हायब्रेशन तुमका जाणवतले. त्या कित्याक जाणवता? इथं घशापाशी आपल्याला इथे एक स्वरयंत्र नावाचा प्रकार असतो. ओके, ते मी पुढे दाखवणार आहे. तर या स्वरयंत्र जे आहे ते त्याच्यातनं मग बाहेर आवाज पडतो, वरती इकडं येतो. पडजीभ, टाळू, जीभ, दात, ओठ ह्यांच्या सगळ्यांच्या मदतीने शब्द आणि अक्षर निर्माण होतात. आपण आधी अक्षरांकडे वळूया. आता नॅचरल पद्धत अशी असते की सगळ्यांनाच, आपण जेवढे जन्मलेले जीव आहेत पृथ्वी तलावर, सगळ्यांनाच त्यांच्या परीने, त्यांच्या एका नॅचरल पद्धतीने स्वर असतात. ओके, आपल्याकडे अक्षर सुद्धा बघा, त्यांची नावं बघा, स्वर आणि व्यंजन असे दोन प्रकार असतात आपल्याकडे. स्वर म्हणजे काय? स्वर म्हणजे अ, आ, इ, उ. लक्षात येते? तर हे अ, आ, इ, उ करताना तुम्हाला जिभेचा वापर तिथं लागत नाही, तुम्हाला तिथं दातांचा वापर पडत नाही, तुम्हाला टाळूंचा वापर करायला पाहिजे असं काही नाही. तर स्वर डायरेक्टली आपला इथनं येऊ शकतो. त्यामुळं लहान मुलं जेव्हा जन्मतात तेव्हा लगेच ते कुठली अक्षरं उच्चारतात? ते आ करतात, ई करतात, उ करतात. त्याच्यातनंच मग आई, आ, ई हा शब्द फॉर्म झालेला असावा. लक्षात येते? कारण हे बेसिक आहे. लक्षात येते? तुमच्याकडे कुत्रा जर समजा असेल किंवा मांजर जर असेल तर ते पण स्वरांचा कसा वापर करतात? कुत्रा मांजर काय क, का, की, कू असं बोलू शकतो का? असं बोलू शकत नाही. फक्त आपल्याला ऐकू येताना कुत्रा भूक करतो, भू अरे भ अक्षर आपल्याला जाणवतं, पण ते भ अक्षर काय तो उच्चारत नाही. नाहीतर तुम्ही करून बघा, भ करताना भ हे अक्षर उच्चारताना तुमचं काय होतं इथे, तुम्ही एकदा करून बघा. भ हे अक्षर उच्चारून बघा. भ म्हणताना आपले दोन ओठ टेकतात, बरोबर? पण कुत्रा जेव्हा भुंकतो तेव्हा तो तोंड वासूनच भुंकणार. लक्षात येते? कारण तो घशातून हु
करतो त्याचा साऊंड एकंदरीत आपल्याला येताना भ भ भ असा येऊ शकतो किंवा येतो. ओके, आणि आपल्याला भ हे अक्षर माहिती असल्यामुळं आपल्याला लगेच वाटतं की अरे तो भू करतोय. लक्षात येते. तुमच्याकडे जर मांजर असेल तर ते पण एक लक्षात घेण्यासारखं आहे की मांजर म्याव करते. आपण काय म्हणतो, मांजर म्याव करते. म्याव म्हणजे म असं करते असं आपण म्हणतो, बट मांजर म्याव म्हणणार. लक्षात येता, ती घशातनच ओरडत असते, असं करते ती घशातनच असं करते. लक्षात येते. म म्हणताना तुम्ही एकंदरीत करून बघा. म म्हणताना दोन्ही आपले ओठ जे आहेत ते एकमेकांना टेकतात असे, मगच म हा उच्चार शक्य आहे. ओठ ओठांना न टेकवता म ह्या अक्षराचं उच्चारण शक्य नाहीये. तुम्ही प्रॅक्टिकल करून बघा तुमचं तुम्ही. आणि तुम्हाला याच्यावर काही जरी क्वेरी असतील किंवा तुमच्याच्यानं होत असेल मग हे अक्षर ओठ न टेकवता म्हणायला, तरी सुद्धा मला सांगा हा, माझ्या एकंदरीत ज्ञानासाठी. ओके, तर ही नॅचरल पद्धत आहे. स्वर सगळ्यांनाच असतात. आता तुम्ही याच्यात आणखीन एक बऱ्याच ठिकाणी मला असं पण मुलं विचारतात, माझे स्टुडंट विचारतात की पोपट बोलतो मग तो कसा बोलतो. त्याच्या घशाची ठेवण, स्वरयंत्रेची ठेवणच तशी असते की तो एकंदरीत जसं मांजर म्याव आपल्याला ऐकताना म ऐकू येतं, तसं पोपटाची स्वरयंत्रेची ठेवणच तशी असते की तो तशा पद्धतीनं आवाज काढू शकतो. पण तो काही बोलत नाही, तो घशातनच आवाज काढणार, तो मिमिक करण्याचा प्रयत्न करणार. लक्षात येत आहे. ते काही जंगली पोपट वगैरे करणार नाही, बट आपण पाळले पोपट की ते करू शकते. कोंबडा सुद्धा घ्या तुम्ही. मी आणखीन एक उदाहरण देतो. याच्यावर मी जास्ती थोडस वेळ घालवतोय कारण हे खूप महत्वाचं आहे. कोंबडा सुद्धा कॉक कॉक करतो. आता हे क अक्षर करताना तुमच्या जिभेचं काय होतं ते बघा, लक्षात घ्या. क करताना तुमच्या जिभेचं काय होतं एकदा तुम्ही म्हणून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मी सांगण्याची सुद्धा गरज नाहीये. क हे अक्षर तुम्ही उच्चारून बघा, जिभेची कशी सर्कस चालू असते ते बघा. ओके, मी परत एकदा सांगतो. स्वर बोलताना, स्वर उच्चारताना जिभेची, दाताची, पडजीभ, टाळू यांचा कशाचाच उपयोग होत नाही. ते फक्त स्वरयंत्रातूनच आपण आवाज काढू शकतो. पण व्यंजन आपण जेव्हा म्हणतो तेव्हा टाळू, पडजीभ, मग दात, ओठ, नाक यांच्या सगळ्यांचा वापर होतो. नाकाचा वापर कुठे होतो? म आपण म्हणतो तेव्हा नाकाचा वापर होतो. नाक बंद करून म्हणा तुम्ही. नाक बंद करून म म्हणण्याचा प्रयत्न करा. शक्य आहे का बघा. तर एकंदरीत आपलं तोंड आणि तोंडाचा आतला भाग जो आहे तो सर्कशीचा तंबू असल्यासारखा मला वाटतो. मी नट असल्यामुळं मला हे तशा पद्धतीनं इमेजिन होतं, मला हे तशा पद्धतीनं रिलेट होतं. तोंड हे एक सर्कशीचा तंबू आहे आणि जीभ जी आहे ती भयानक फ्लेक्झिबल असा एक जोकर म्हणूया, किंवा एक काय म्हणूया आपण, जिमनॅस्ट करणारा कोणतरी एक मास्टरच आहे असं म्हणूया. कारण जीभ जेवढं काम करते, तुम्ही फिजिकली जेवढं दिवसभर काम करत नाही तेवढं जीभ काम करते, हे असं आहे. आणि जिभेमुळं मुळात आपण खाऊ शकतो, अन्न पचवू शकतो, पासून ते बोलू पण शकतो. ओके, लक्षात आलं. आपण आता पुढं वळूया. मला एकच मिनिट द्या. मी माझे स्क्रीन शेअर करतो म्हणजे आपल्याला बघता येईल. इथं थोडस आपण लक्ष देऊया. ही एक इमेज तुम्ही साधारणतः बघण्याचा
प्रयत्न करा. हे जे पुढं जे उलट्या आकारात व्ही जे दिसतंय त्याला आपण वोकल कॉर्ड्स म्हणतो. ओके, त्याला आपण मी जे स्वरयंत्र तुम्हाला म्हणत होतो ना, तर ते हे स्वरयंत्र असं असतं. दुसरी एक इमेज अशी आहे. तुम्ही जर वाचायला गेलात खालून, तुम्ही जर वरती वाचायला गेलात तर खालून 4थ्या क्रमांकावर व्होकल कॉर्ड आहेत बघा. थोडस एक इकडे लक्ष द्या. हे सगळं समजून का घ्यायचं, तर पुढे आपल्याला याची मदत होईल म्हणून याच्यावर थोडासा आपण वेळ घालवतोय, बाकी काही नाही. जे व्होकल कॉर्ड आहेत आणि ती आपल्याला एक मोकळी जागा जी दिसते, मोकळी जागा जी दिसते ती अशी पोकळी असते, त्याच्यातनं वारा आत जातो, बाहेर येतो आणि ह्या पोकळीमुळं मुळात आपल्याला आवाज निर्माण करता येतो. या पोकळीमुळे ऍक्च्युली वारा आपण बाहेर टाकू शकतो, पण ह्या पोकळीचा ही पोकळी असते आणि याच्या एकंदरीत घुमारातून आवाज निर्माण होतो. लक्षात येतंय? तोंडाची पोकळी, नाकाची पोकळी, याच्यातनं आवाज जेव्हा आपण वारा बाहेर टाकतो, लक्षात येतंय, तर ह्या ज्या ही जी पोकळी आहे याच्यातनं आपल्याला एकंदरीत आपल्या आवाजाला घुमार मिळतो आणि आवाज आपण मोठा कमी करू शकतो. लक्षात येतंय? आता ह्या व्होकल कॉर्ड्स ज्या आहेत त्या सतत हलत असतात. ती जी उलटी व्ही तुम्हाला जे तिथं दिसत जे आहे ना, ते सतत हलत असतात. सतत हलत असतात म्हणजे तुम्ही जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करता तेव्हा त्या कंप पावतात. ओके, आता थोडस आणखीन एक सायन्स आपण लक्षात घेतलं तर आवाज कसा निर्माण होतो? आवाज एका गोष्टीतून निर्माण होतो का, की दोन गोष्टी जेव्हा एकमेकांवर आदळतात. टाळे वाजून बघा. दोन गोष्टी जेव्हा एकमेकांवर आदळतात तेव्हा आवाजाची निर्मिती होते, असं एकंदरीत सायन्स आपल्याला सांगतं. तर हेच सायन्स इथं घडत असतं. आपण जो वारा आत घेतो, तो जेव्हा आपण वारा आत घेऊन जेव्हा बाहेर टाकतो बोलण्यासाठी म्हणून, तो वारा ही जी उलटी व्ही तुम्हाला दिसत आहे ना इकडे व्होकल कॉर्ड, तर तिथं आदळते आणि तिथनं आवाजाची निर्मिती होते, स्वराची निर्मिती होते. लक्षात घ्या, इथं स्वराची निर्मिती होते, इथं व्यंजनाची निर्मिती होणार नाही. व्यंजन मग पुढे जाऊन, ही इमेज आता थोडीशी परत एकदा बघण्याचा प्रयत्न करा. वारा स्वरयंत्रामधून बाहेर जेव्हा निघतो तेव्हा स्वर निर्माण होतात आणि वारा स्वरयंत्रातून निघून जेव्हा वारा टाळू, जीभ, पडजीभ, दात, नाक या पोकळीमध्ये जेव्हा येतो तेव्हा आपण अक्षरांची म्हणजे व्यंजनाची निर्मिती करू शकतो. एकंदरीत आपण जिभेची वाकडी तिकडी हालचाल करतो, ओठांची हालचाल करतो. आपल्याला पाहिजे तेव्हा वारा आपण नाकातनं काढतो, तेव्हाच मग म या अक्षराचं उच्चार शक्य होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण डिस्ट्रीब्युशन करत असतो. एक प्रकारे सर्कसच चालू असते आणि अशा पद्धतीनं स्वर आणि व्यंजन यांची निर्मिती होते. ओके, सो हे एकंदरीत मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आपण आता पुढे जाऊया. हे एक वाक्य मी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे, तुम्ही एकदा वाचून बघा. Tell me the fact and I'll learn. Tell me the truth and I'll believe. But tell me the story and it will live in my heart forever. असं वाक्य आहे. ज्यांना कोणाला स्क्रीन जर समजा दिसत नसेल तर त्यांच्यासाठी. Tell me the fact and I'll learn. ओके, ह्या वाक्यावर आपण आता थोडीशी एक्सरसाइज करणार आहोत. परत एकदा वाचा, किंवा तुम्हाला जर दिसत नसेल किंवा तुम्ही तुमच्या पेन पेपर जर तुमच्याकडे असेल तर ते पटकन लिहून घ्या. कसं होतं, लिहिलं की आपल्याला लगेच ते आत्मसात होतं.
We can acknowledge that particular sentence when we write it. Tell me a fact and I'll learn. Tell me the truth and I'll believe. But tell me the story and it will live in my heart forever. असं वाक्य आहे. ओके. आता व्हॉइस मॉड्युलेशन कडे वळताना आपण एकंदरीत व्हॉइस मॉड्युलेशनला कसं फेस होऊ शकतो बाबा, असा एक एकंदरीत आजच्या याचा एक प्रश्न आहे. तुम्ही वाक्य जर समजा लिहून घेतलं तर मी पुढच्या स्लाइड कडे येतो. मी परत वरच्या सेंटेन्स कडे येणार आहे. फक्त हे थोडंसं आपण आता व्हॉइस मॉड्युलेशनचं काम आपण कसं सुरुवात, व्हॉइस मॉड्युलेशनच्या कामाची कशी सुरुवात आपण करू शकतो याच्याकडे येऊया. ओके. पहिल्या प्रथम यू हॅव टू रीड दॅट पर्टिक्युलर सेंटेन्स ओके इन अ रोबोटिक मॅनर. रोबोटिक मॅनर म्हणजे कसं मी सांगतो तुम्हाला. टेल मी सॉरी रोबोटिक म्हणजे असं की याच्यात कुठलीच इमोशन नाही, चढ उतार नाही, काही नाही, सरळ सोड आपलं वाक्य ठाशीव पद्धतीने बोलायचा प्रयत्न करायचा. की कसं ते असं, टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न. टेल मी द ट्रूथ अँड आय बिलीव्ह. बट टेल मी स्टोरी अँड इट विल लिव्ह इन माय हार्ट फॉरएव्हर. ओके. रोबोटिक जेव्हा आपण वाचतो तेव्हा एकंदरीत त्या वाक्यामध्ये जो काय मथितार्थ आहे आणि दोन शब्दांच्या मध्ये जो काही मथितार्थ आहे किंवा स्वल्प विरामांमध्ये जो काय मथितार्थ असेल मे बी, इथं एक स्वल्प विराम आहे बघा, तर ह्याचा अंदाजा आपल्याला येऊन जातो. ओके. ना जाल्यार खुबशा फाटी एक अशी जाता की आम्ही कितीतरी पयलीं वाचलेले असता आणि त्याच इम्प्रेशनान आम्ही दुसरी बी स्क्रिप्ट वाचता. स्क्रिप्ट अथवा तुम्ही लेसन घ्या, आपण जेव्हा लेसन प्लॅन तयार करतो तेव्हा लेसन घ्या, आपण लेसन त्याच ह्यानं वाचत असतो आणि तिथे व्यवस्थितरित्या आपण व्हॉइस मॉड्युलेशन करू शकत नाही म्हणून त्याचा एक वेगळाच अर्थ निर्माण होऊ शकतो. आणि वेगळाच अर्थ जेव्हा त्याचा निर्माण होतो तेव्हा ते समोर जेव्हा पोचतं ऐकणाऱ्यांच्या कानात, मेंदूत, तो मग त्यांचा मेंदू वेगळ्या पद्धतीने विचार करतो, जो की तो अर्थ तसा नसतो त्या पर्टिक्युलर वाक्याचा. लक्षात येते? हे वाक्य तुम्ही लिहून घ्या. हे खूप तुम्ही कुठलंही वाक्य घ्या, माझी काही हरकत नाही. बट आता काम करताना तुम्ही एकंदरीत करून बघा. मी जो काही एक्सरसाइज तुम्हाला सांगतोय तुम्ही तुमच्या परीनं तो करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन्स पडतील आणि तुम्ही नंतर मला विचारू शकाल जर काही तुम्हाला क्वेरीज असतील तर. तर पहिलं असं करायचं की वाक्य असेल, लेसन असेल किंवा तुम्ही स्क्रिप्ट असेल कुठलीही नाटकाची म्हणा, तर ती रोबोटिक बोलायची. त्याच्यातनं एक फायदा असा होतो की त्याचा मिनिंग तुम्हाला लक्षात येतो. दुसरी गोष्ट, तुमच्या जिभेला सवय होते त्या शब्द जोडींची. ओके. आणि मग आपण पुढं जाऊ शकतो. इथं याचं हेडिंग मी बघा, प्रिपेअरिंग फॉर स्क्रिप्ट और लेसन असं लिहिलेलं आहे. मुळात इथं सगळे टीचर्स असणार आहेत असं मला सांगितलं गेलं, पण स्क्रिप्ट आणि लेसन मी असं का लिहिलं तर मला एकंदरीत टीचिंग आणि ऍक्टिंग हे खूप जवळ आहे असं मला वाटतं. टीचिंग आणि ऍक्टिंग. आता याच्यातल्या सिमिलॅरिटीज थोड्याशा आपण बघूया. आपण ऍक्टिंग करताना काय करतो, तिकडे आपल्याला एंट्री असते, एक्झिट असते, बरोबर. आणि आपण टीचिंग करतो तेव्हा आपल्याला वर्गात जावं लागतं आणि बाहेर यावं लागतं. तिथं पण आपली एंट्री एक्झिट ही असतेच. लक्षात येतं? आपण जर कॅरेक्टर न घेता साधेच असे स्टेजवर गेलो तर लोक आपल्याला हसतील, अरे हा काय गबळ्यासारखा आला.
तर तसंच क्लासमध्ये पण होतं. आपण जर आपल्या कॅरेक्टरमध्ये, टीचर या कॅरेक्टरमध्ये जर आत गेलो नाही क्लासमध्ये, तर मुलं आपल्याला ऐकणार नाही, आपली टिंगल टवाली करणार. लक्षात येते. दुसरी एक उदाहरण हेजे अशें आसा की आमी जेन्ना नाटक करता, लक्षात येता, एक्टर कितें करता, एक्टिंग करता, बरोबर. आणि तो एक्टिंग करत असताना स्क्रिप्टमध्ये जे काही लेखकाने लिहिलेलं आहे आणि दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेलं आहे, तो ते मांडण्याचा, सांगण्याचा, तसं करण्याचा प्रयत्न करतो. आपण वर्गात पण तेच करतो. लेखकाने एखादा कुठला तरी लेसन लिहिलेला आहे, तो आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण एकंदरीत जसं श्रीराम लागू म्हणतात, लमाण असतो नट, तसं मला टीचर पण तसंच वाटतं, की इकडचा माल तिकडं देतात. थोडक्यात हां. लक्षात येतंय? ते जर समजून सवरून आपण नाही केलं, तर नटासाठी ते खूप घातक आहे, कारण नाटक कळणार नाही आणि टीचरसाठी पण खूप घातक आहे, कारण लेसन मुलांना कळणार नाही. लक्षात येतंय? तिकडे नाटकात आपल्याला लेखक आणि दिग्दर्शक असतात. तसं वर्गात आपल्याला त्या जो लेसन लिहिलाय, ती कवयित्री असेल किंवा ऑथर असेल, लेखक असेल म्हणूया. तर तो लेखक असतो आणि दिग्दर्शक याची पदवी आपण हेडमास्टर किंवा प्रिन्सिपल यांना देऊ शकतो. तालीम जर याचा गमतीचा भाग असा, की तालीम जेव्हा सुरू असते, तेव्हा दिग्दर्शक मध्येच तालीम थांबवतो. तसं शाळेत आणि कॉलेजेसमध्ये पण होतं. कारण लेक्चर जेव्हा चालू असतं, तेव्हा मध्येच प्रिन्सिपल येणार आणि काहीतरी आपलं सांगून जाणार. ते सगळं एक माझा सांगण्याचा मुद्दा हा आहे, की ऍक्टिंग आणि टीचिंग हे खूप जवळ आहे. खूप जवळ आहे. त्याच्यासाठी जे कोण टीचर्स आहेत त्यांनी थिएटर करणं खूप गरजेचं आहे किंवा कुठलाही आर्ट फॉर्म प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आपण आता थोडंसं पुढे जाऊया. व्हेन वी प्रिपेअर फॉर आवर लेसन, आपण आणखीन काय तयारी याच्यात करू शकतो. याच्यातला दुसरा मुद्दा बघा, वर्किंग ऑन मीनिंग टू अंडरलाइनिंग द वर्ड्स. लक्षात येतंय? आपण जेव्हा रोबोटिक बोलतो, टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न, तर हे असं करताना आपल्याला एकंदरीत त्याच्यातला मथितार्थ समजतो. त्याच्यातले वर्ब्स, ऍडजेक्टिव्स, नाम, सर्वनाम, आपण हे जे काही व्याकरण आहे, हे आपल्याला सगळं एकंदरीत ह्या वाक्यामधलं किंवा त्या लेसन मधलं किंवा त्या स्क्रिप्ट मधलं सगळं आपल्याला समजू शकतं. आणि मग त्या मानाने आपण अंडरलाईन करू शकतो. तेच मी इथं लिहिलंय आणि त्याच्यावर काम करू शकतो. ओके. तिसरा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, डायफ्रॅग्मॅटिक स्पीकिंग. आता म्हणजे हे काय बाबा, डायफ्रॅग्मॅटिक स्पीकिंग म्हणजे काय, हे थोडंसं आपण आणखीन मी इथं एक नेटवरून डाउनलोड करून 1-2 स्टिकर इथं आणून चिटकवलेले आहेत आपल्याला समजण्यासाठी. तर डायफ्राम कसा असतो बघा, पॅराशूट सारखा असतो तो. त्याच्यात वारा जातो, वारा गेल्यावर तो फुगतो, वारा बाहेर पडताना तो आकुंचन पावतो. लक्षात येते? डायफ्रॅग्मॅटिक जेव्हा आपण वाचन करतो, तेव्हा आपण खरोखरच डायफ्राम मधून बोलतो की नाही हे कसं कळणार? तर आपण एक हात, जसं मी तुम्हाला मगाशी श्वास घेताना सांगितलं, की एक हात पोटावर आणि एक हात छातीवर. ज्यांचा कोणाची छाती जर वर खाली होत असेल, तर ते डायफ्राम मधून घेत नाही. आणि ज्यांचं पोट हलत असेल श्वास घेताना, तर ते एकंदरीत डायफ्राम मधून श्वास आत बाहेर करतात, श्वासोश्वास घेतात, असं एकंदरीत आहे. तर हे डायफ्रॅग्मॅटिक स्पीकिंग करताना आपण जेव्हा ह्या वाक्याकडे परत आपण येऊया, टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न, आणि हे वाक्य आपण जेव्हा रोबोटिक बोलणार, तेव्हा तुम्ही एक हात तुमचा छातीवर आणि एक हात तुमचा पोटावर परत एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि हे रोबोटिक बोलण्याचा प्रयत्न करा आणि स्पीक इट लाऊड. तुम्ही जिथं कुठं असाल, हा एक्सरसाइज तुम्ही अगदी आता या वेळेला करून बघा. स्पीक इट लाऊड. ओके. रोबोटिक बोलताना मी तुम्हाला सांगितलंय कसं करायचं. टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न. टेल
मी कुठंच मध्ये थांबायचं नाही, स्वल्पविरामाला थांबायचं नाही, फुलस्टॉपला थांबायचं नाही. नुसते प्रत्येक एक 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 शब्द ठळक पद्धतीनं उच्चारत राहायचा. ओके. आणि हे करताना तुम्हाला एकंदरीत पोट वर खाली होत असेल तर तुम्ही डायफ्रॅग्मॅटिक स्पीकिंग करता आहात. आता हे एकंदरीत करताना बाबा याचा रियाज कसा करायचा, हे एकंदरीत व्हॉइस मॉड्युलेशनचा रियाज आपण कसा करू शकतो, काय नेमकं करू शकतो. बरं, थोडंसं मी वेळ घेऊन असं पण सांगेन की ज्यांना कोणाला थोडंसं अवघड होत असेल की बाबा माझं मी पोटातनं श्वास घेतच नाही बाबा, असं कोणाला जर समजा वाटत असेल तर त्यांनी एक काम करायचं, खाली झोपा वर तोंड करून. ओके. दोन्ही हात सरळ ठेवा, वर तोंड करून झोपा, पाय खाली सरळ सोडा आणि शांत चित्ताने पडून राहा आणि अर्धा एक मिनिटांनी तुमचा कुठला तरी एक हात तुमच्या पोटावर येऊ द्या आणि पोट हळूहळू वर खाली होताना तुम्हाला दिसेल. तर खूप इझी आहे, म्हणजे ही नॅचरल प्रोसेस आहे, हे तसंच होणार. लक्षात येतं. ज्यांना कुणाला अवघड जाईल मी त्यांच्यासाठी हे मध्येच सांगितलं. ओके. तर रियाज करताना एक पहिलं आहे एक्सपिरियन्सिंग स्क्वीज ऑफ डायफ्राम व्हेन ब्रीदिंग. ओके. याच्याकडे आपण नंतर येऊया. दुसरा मुद्दा आहे हमिंग, आकार आणि ओम. ओके. तर हे कसं करायचं, मोठा श्वास घ्यायचा, टू ब्रीद इन, आणि तोंड बंद करून ओठ एकमेकांना चिकटून तुम्हाला जर ऐकू येत असेल मी जे काही करतोय तर तुम्हाला तर लक्षात येईल की मी काय करतोय, त्या आवाजाच्या ऐकण्यातूनच तुम्हाला लक्षात येईल मी काय करतोय. हमिंग करायची आणि श्वास संपेपर्यंत ही हमिंग चालूच ठेवायची. ओके. करून बघा तुम्ही एकदा. नंतर आहे आकार. जसं तुम्ही हमिंग कराल तसंच सुरुवातीला यू हॅव टू ब्रीथ आउट. पूर्ण श्वास जो काही आहे तुमच्या आतमध्ये वारा आहे तो यू हॅव टू ब्रीथ आउट. नव्याने ब्रीथ इन करा, डीप ब्रीथ इन करा आणि लगेच असं श्वास सगळा ओढून घेऊ नका, म्हणजे जगातला श्वास काही संपणार नाहीये. हळूहळू ब्रीथ इन करायचं. हळूहळू ब्रीथ इन केल्यावर एक पॉइंट असा येईल की तिथं तुम्हाला वाटेल की आता याच्या परस आणखीन मी वारा आत घेऊ शकत नाही. तिथनं तोंड आ करायचं, तोंड वासायचं, तोंडात सरळ उभी अशी 3 बोटं आत गेली पाहिजे आणि असा श्वास घेतल्याच्या नंतर तो आकारामध्ये सगळा श्वास बाहेर सोडायचा. फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीनं. आणि हे करताना जोवर तुमचा श्वास पुरेल तोवर हे आकार करत राहायचं. लक्षात येत आहे. आणि सगळ्यात शेवटी या दुसऱ्या मुद्द्यात असा आहे की ओम करायचा. बरेच जण ओम करतात, ओम लावतात. श्वास तसाच परत आत घ्यायचा आणि असं श्वास सोडून द्यायचा ओमकाराने. ओके. आता हे केल्याने होणार काय की तुमच्या घशात जो काही कफ असेल किंवा आवाज जर नीट बाहेर पडत नसेल तर त्याच्यासाठी हे एक्सरसाइजेस खूप गरजेचे आहेत. ओके. आणि एकंदरीत तुम्ही डायफ्राम मधून बोलू शकणार. हा एक्सरसाइज करताना तुम्हाला तुमच्या डायफ्राम मध्ये एकंदरीत स्क्वीज, एकंदरीत ते पिळवटून जाते थोडंसं बाबा, असा एक काहीतरी अनुभव येईल. ओके. पहिला मुद्दा जो मी लिहिला आहे तो. ओके. तिसऱ्या मुद्द्याकडे स्वर आकार. स्वर म्हणजे अ आ इ उ ए ऐ हे आहेत आपल्यासाठी, हे आहेत. ज्यांना कुणाला सा रे ग म प ध नि सा हे करायचं असेल तरी चालेल. ओके.
बट टीचर लोक हे जास्तीत असं काही करत नाही, म्हणून मी साधं सांगतो. अ आ इ ई उ ऊ हे जे आपल्याकडं स्वर आहेत, हा, त्या ते स्वर घेऊन आकार करायचा. म्हणजे काय करायचं, तर पहिलं अक्षर अ आहे, बरोबर, तर त्या करायचं, श्वास घ्यायचा पूर्ण आणि श्वास संपेपर्यंत सोडून द्यायचं. हे 15 वेळा किंवा किती वेळा तुम्ही केलं तरी काय ते बिघडणार नाहीये, हे तुमच्यावर आहे. लक्षात येतंय? मग मग दुसरं अक्षर असतं आ, तिसरं अक्षर असतं ई. ओके, परत मग मोठी ई असते. लक्षात येतंय? तर या प्रत्येक अक्षरातल्यान तुम्ही हे आकार करपाक शकता. आता तुम्ही म्हणाल की ई करताना अरे आकार कुठं होणार, तर इकार होणार, मग तो इकार का लिहिलेला, असं काही नाहीये. तुम्हाला एकंदरीत समजण्यासाठी म्हणून मी लिहिलंय आहे. ओके, याच्यातनं सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की स्वर जे आहेत अ आ इ उ ए ऐ ओ म, हे याच्यातनं स्वर बाहेर, श्वास बाहेर सोडायचा. आणि आधी जेव्हा तुम्ही एक्सरसाइज नॉर्मल करणार तेव्हा खूप कमी आवाजात केला तरी चालेल, बट तुम्ही त्याच्यानंतर व्हॉल्यूम मध्ये पण खेळू शकता. आपण व्हॉल्यूम कडे नंतर येऊया, बघू ते. ओके, आता चौथा आहे टंग एक्सरसाइजेस. ओके, टंग एक्सरसाइजेस म्हणजे याच्यात काय करायचं, आपली जीभ आहे, बरोबर, तर ह्या जिभेचं टोक जे आहे, टीप जे आहे, ती दाढेपासून ते पुढच्या दातापासून ते तुमच्या दुसरीकडच्या दाढेपर्यंत दात मोजायचे तुमचे, जिभेनं दात मोजायचे, साधं सरळ. ओके, आधी वरचे दात मोजा, मग खालचे दात मोजा, मग उलट परत दात मोजा. बघा तरी काय होतं आहे. हा, अशानं होणार काय की एक एकदा सकाळी उठल्यावर आपली जीभ खूप अशी गाढ होते, किंवा आपण एक काही जर भाषण देणार आहोत तर त्याच्या अगोदर हे असे जिभेचे एक्सरसाइजेस खूप गरजेचे आहेत. कारण आपण फंबल पडतो, बरोबर, मध्येच बोलता बोलता आपल्याबरोबर असं काहीतरी होतं. आणि याचं एक असं पण कारण आहे की आपण आपल्यामध्ये कॉन्फिडन्स, लॅक ऑफ कॉन्फिडन्स असतो, त्यामुळं पण असं होण्याची शक्यता असते. ओके, तर हे टंग एक्सरसाइजेस. दुसरं टंग एक्सरसाइज अशी पण आहे की पूर्ण जीभ तुम्ही बाहेर काढू शकता. पूर्ण जीभ बाहेर काढायची आणि परत ती आत घ्यायची. जेवढी तुमची बाहेर जीभ येऊ शकते तेवढी बाहेर काढायची, होल्ड करायचं, आणि जेवढी तुमची आतमध्ये जीभ जाऊ शकते तेवढी ती आत घ्यायची, होल्ड करायचं. असं एक 10-15दा करायचं. आणि ज्यांना कोणाला कफ असेल ना, आणि नाटकाचा प्रयोग असेल, किंवा तुम्हाला एक मोठं काहीतरी लेक्चर असेल, किंवा एकंदरीत साधं तुम्ही पिरियड घेणार असाल, किंवा स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्ही लेक्चर घेणार असाल, आणि तुम्हाला वाटतंय की आता कफ आहे, मला बोलता येणार नाही, तर मग हे असं केल्यानं, जे बाहेर आत हे असं केल्यानं तुमचा कफ थोडासा तरी निघण्यास मदत होईल. ओके, आता कफची पण वेगवेगळी काय म्हणूया व्हरायटी असते, वेगवेगळ्या पद्धतीचा कफ असतो. थोडे पद्धतीचे कफ निघून जातात, थोडे पद्धतीचे कफ निघू शकत नाही या एक्सरसाइजेसने, पण आपण करून बघायला काय हरकत आहे. ओके, पाचवा मुद्द्याकडे आपण येऊया. जेव्हलिन थ्रो. जेव्हलिन थ्रो तुम्हाला माहिती असेलच, भाला फेक आपण त्याला म्हणतो. ओके, तर वो एक्सरसाइज करपाचो कसो, तुम्ही एक व्हडल्या डोंगरार वचपाक शकता किंवा ग्राउंडार वचपाक शकता, आणि जशे आम्ही पळय भाला फेक करता पळय न्ही, जेव्हलिन थ्रो करता पळय न्ही, तसो तुम्ही आवाज तुमचो थ्रो करपाक शकता. थ्रो करताना तुम्हाला मी एकदा करून दाखवतो, आवाज नीट ऐका म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी काय करतोय. श्वास पूर्ण घ्यायचा, एका जागीच उभं राहायचं. जेव्हलिन सारखं काय तुम्ही असं तो भाला घेऊन धावत यायची काही गरज नाहीये, बट असं एक इमॅजिन करायचं की तुमचा आवाज हा जेव्हलिन आहे, हा भाला आहे, आणि तुम्हाला एका दिशेला तो सोडायचा आहे, आणि एवढ्या लांब तो पोहोचवायचा आहे, जसं जेव्हलिन थ्रो वाले ऍथलेटिक्स करतात. लक्षात येतंय? आणि एक स्टँडिंग स्टान्स घ्यायचा, तुम्हाला जसा वाटतो तसा. ओके,
बॉडी लँग्वेज खूप महत्वाची आहे. तुम्ही साधं असं सरळ सावधानमध्ये उभं राहून हे करू शकणार नाही. आणि तुम्हाला सांगू का 55% बॉडी लँग्वेज आपल्या कम्युनिकेशन मध्ये असते. शब्द आणि उच्चार आणि आवाज हे असतात, बट बॉडी लँग्वेज एकंदरीत आपले हातवारे, हावभाव, एक्सप्रेशन हे सगळं एकंदरीत कम्युनिकेशन मध्ये असतं. त्यामुळं कम्युनिकेशन जास्ती इफेक्टिव्ह होतं. नुसतं व्हॉइस मॉड्युलेशनच केलं आणि बाकी तू सावधानमध्ये उभं राहून बोलला तरी काय त्याचा काही फायदा होणार नाही. पण आजचा विषय आपला व्हॉइस मॉड्युलेशन एवढाच आहे, तर आपण याच्यावरच लक्ष केंद्रित करूया. तर हे जेवलिन थ्रो करताना, म्हणजे व्हॉइस थ्रो करताना एका जागी तुम्ही उभे राहा, पूर्ण श्वास घ्या, ओके, आणि कुठलंही एखादा तुमचंच नाव घ्या धरा, ओके. तुमचं नाव मे बी अभिजित असं असेल तर ते पूर्ण मोठा श्वास घ्या. मी आता घरात बोलतोय त्यामुळे जास्ती मोठ्यानं बोलणार नाही, शेजारच्या म्हणतील याला काय झालं, पण एकंदरीत तुम्हाला मी करून दाखवतो. पूर्ण मोठा श्वास घ्यायचा आणि अभिजित असं तुमचा श्वास संपेपर्यंत ते आवाज तुमचा सोडायचा. एकंदरीत आवाज तुमचा थ्रो करायचा. आणि हे एक 10दा केल्यावर तुमच्या लक्षात येईल की तुमचं पोट कसं पटकन आत जातं, स्क्वीज होतं. जे मी पहिला मुद्दा लिहिलाय, एक्सपिरियन्सिंग स्क्वीज ऑफ डायफ्राम इनटू द ब्रीथ. लक्षात येतं, हे तुम्हाला जाणवेल. नाहीतर साधं तुम्हाला आता मी एक एक्नॉलेज होण्यासाठी म्हणून एक उदाहरण देऊ शकतो. गणपती बाप्पा मोरया असं आपण जेव्हा करतो, मोरया जेव्हा म्हणतो तेव्हा आपण असा आवाज फेकतो, आतनं बोलतो. लक्षात येते. भारत माता की, कोणीतरी भारत माता की म्हटलं, आपण जय म्हणताना जय जे असतं ते आपण आतून बोलतो. हे साधं तुम्ही बसल्या ठिकाणी नुसतं जय असं म्हणून बघा, तुमचं पोट थोडंसं पटकन असं आत जाईल बघा. कारण होतं काय की जय म्हणायला जास्तीचा आवाज आपल्याला लागतो. लक्षात येते, कारण आवाज पोचवायचा असतो आपल्याला, आपल्या डोक्याला, आपल्या मेंदूला माहिती असतं ते की आवाज मला पोचवायचा आहे. त्यामुळे आपला मेंदू काय करतो, खूप सारी हवा आत घेतो आणि ती हवा एका झटक्यात आत सोडतो, एका झटक्यात बाहेर सोडतो. आणि एका झटक्यात बाहेर सोडल्यानं होतं काय की त्याचा आघात जास्तीचा होतो. स्वरयंत्र जे आहे त्याचा आघात मोठ्याने होतो. लक्षात येते. आणि मग तो आवाज तशा पद्धतीच्या आवाजाची निर्मिती होते. ओके. 6वा मुद्दा पेन्सिल एक्सरसाइज हा आहे. ओके. पेन्सिल एक्सरसाइज साठी मला जरा माझं हे बंद करून तुम्हाला मी काय करतोय ते सांगावं लागेल. गिव्ह मी 1 मिनिट. ओके. पलस सर मला जरा मीन्स याच्यावर हे करा, कारण मी दिसू शकेन अशा पद्धतीने, म्हणजे मी काय जे करतोय ते लोकांना कळेल. तर तुमच्याकडं आता पेन्सिल एक्सरसाइज करताना काय करायचं, तुमच्याकडे पेन्सिल असेल, बरोबर, कुठलीही पेन्सिल, काय ही पेन्सिल सरळ आत अशी तोंडात घालायची, अशी तोंडात घालायची, बरोबर. आणि ह्याच्यात कुठलंही वाक्य म्हणा, कुठलंही लेसन म्हणा, न्यूजपेपर म्हणा, अशा पद्धतीनं वाचण्याचा प्रयत्न करायचा. मी कसं वाचायचं मी तुम्हाला दाखवतो. मी एक वाचून काहीतरी दाखवतो तुम्हाला, म्हणजे मला लक्षात येईल की काय आहे. आपलं ते वाक्यच आपण बोलूया. ओके. आणि खूप जणांचे असे प्रश्न असतात की या पेन्सिलच्या खाली जीभ ठेवायची की वरती जीभ ठेवायची. जिभेला काही त्रास करू नका, जेवढी पेन्सिल आत जाता येईल, जास्ती ताणू पण नका. लक्षात येत आहे, जास्ती आतमध्ये ताणू पण नका, ते दुखेल. एवढं करण्याची काही गरज नाही. साधी पेन्सिल अशी आत ठेवा. ओके. आणि बोलण्याचा प्रयत्न करा. हे बोलताना तुम्हाला खूप हळू बोलायला लागेल आणि एकंदरीत तुम्हाला समजेल की हा प्रकार काय आहे. आता मी
इंग्रजी मधलं एक वाक्य बोलण्याचा प्रयत्न करतो. हे असं बोलण्याने होतं काय की स्पष्ट उच्चार जे आपण म्हणतो ना, स्पष्ट उच्चार आपण कसं काढू शकतो? तर हे असं करू शकतो आपण. पेन्सिल एक्सरसाइजने स्पष्ट आपण बोलू शकतो. लक्षात येतंय? टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न. आता हे करताना रोबोटिक सुद्धा आपण बोललं तर जास्तीत चांगलं होईल. हा, आपण रोबोटिक जो बोलणार ना, एक्सरसाइज करणार, ते पेन्सिल एक्सरसाइजनेच जर केलं तर जास्ती सोयीस्कर होईल आपल्यासाठी. इथं कुठंच इमोशन्स नाही, चढ उतार नाही, सरळ नुसती शब्द फेकायचे. हे आपण करणार आहोत का? मी परत सांगतो, आपण कुठला एक्सरसाइज कशासाठी करतो हे समजणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण एक्सरसाइज करतोय, डंबल मारतोय, तो डंबल कुठल्या मसलला लागतो हे आपल्याला माहिती नाही जिम मध्ये, मग ते काय होणारच नाही. लक्षात येते? त्यामुळे हे नेमकं काय आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. टेल मी अ फॅक्ट अँड आय लर्न. टेल मी द ट्रूथ अँड आय बिलीव्ह. तर अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला जर समजा काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कधीही फोन करू शकाल. लक्षात आलं? आणि आपण मग काम करू शकतो. मी आता स्क्रीन शेअर करतो. ओके, तर इथं पेन्सिल एक्सरसाइज हा मुद्दा झाला. त्याच्यानंतर 7वा मुद्दा असा आहे की रीड इट लाऊड. तुम्ही जे काही बोलाल, जे काही तुम्ही वाचाल, हा, कविता असेल, साधा न्यूजपेपर असेल, काही असेल, दिवसागणिक एक पान तरी, एक 400 ते 500 शब्द, पानं म्हणत नाही हा, नॉट पेजेस, शब्द. ओके, 400 ते 500 उतरा तुम्ही रीड इट लाऊड. मोठ्यान उलोवपाचो प्रयत्न करात, मोठ्यान वाचपाचो प्रयत्न करात. मोठ्यान उलोवपाचे म्हणजे परस मोठ्यान वाचात. दिस मेक्स अ बिग डिफरन्स. लक्षात येते? व्हॉइस मॉडेलिंगच्या रियाजासाठी. आणि रियाज करताना खूपदा मी आता असं पण सांगेन की आकार केल्यानं लगेच आपला भरदस्त आवाज होईल का, किंवा माझा आवाज किनरा आहे तो लगेच चेंज होईल का, असे खूप जण प्रश्न मला विचारतात. पण असं मी सांगू शकत नाही तुम्हाला की तुमचा आवाज चेंज होईल की नाही. होणारच नाही अशातला पण काही भाग नाही. पण मुळात आपला जो नॅचरल आवाज आहे ना, तो नॅचरलच राहतो. त्याच्यात काही असा बदल होण्याची शक्यता नाही, अनलेस अँड अंटिल आपण शस्त्रक्रिया करून, आता जग बदललेलं आहे, आपण ऑपरेशन करून वगैरे शस्त्रक्रिया करून हे चेंज होऊ शकतं. बट ब्रुसली काय म्हणतो बघा, डू यू नो 20,000 किक प्रॅक्टिस ॲट वन गो, ऑर डू यू नो वन किक प्रॅक्टिसिंग 20,000 टाइम्स. लक्षात येतं? एकदा वाचून घ्या. तर हे रियाज ना हा असा आहे, म्हणजे एकच शब्द तुम्ही 20,000दा जरी उच्चारला तर तो तेवढाच एक रियाजाचा भाग म्हणून होतो. एखादा तबला वादक, एखादा बोल कुठलाही असेल, भजनी ठेकाच घेऊया, कारण मला स्वतःला भजनी ठेकाच्या पलीकडे काय तबल्यातलं कळत नाही म्हणून मी हे उदाहरण देतो की भजनी ठेकाच बघा, तो जेव्हा तो प्रॅक्टिस करत असेल, विद्यार्थी वशात असेल, तेव्हा तो खूप म्हणजे 20,000 वेळा वाजवेल. तो लोकांना जर त्रास होत असेल तर त्या तबल्यावर तो चादर घालतो आणि ते चादरीवर वाजवतो. लक्षात येते? म्हणजे लोकांना त्रास होऊ नये म्हणून. तर रियाजाचा हा एकंदरीत भाग असतो. जेवढा आपण रियाज करतो तेवढं ते पोषक असतं. आता आपण थोडंसं टेक्निककडे वळूया. टेक्निक मी याला अशा कारणाने म्हणेन कारण आपण हे स्कूलमध्ये वापरणार आहोत आणि मला असं सांगितलं आहे की इथं सगळे टीचर्स असणार, तर त्यांच्यासाठी म्हणून मी ही टेक्निक हा शब्द लिहिलाय. तसं पाहता टेक्निक हा शब्द योग्य नाहीये इथं, पण टीचर लोकांसाठी ही टेक्निकच आपण असं म्हणू. हा, तर एखादं वाक्य जेव्हा आपण बोलतो तेव्हा हे टेक्निक तुम्ही एकदा वाचून घ्या. मी एक्सप्लेन करीन काय काय आहे. पहिला आहे विस्पर. विस्पर म्हणजे खुसफुसणे, बारीक आवाजात बोलणे. तुमचं
म्हणजे माझा आवाज तुम्हाला जर येत असेल तर मी खुसफुसून तुम्हाला तुमच्याशी बोलतोय बघा. विस्परने खूप फायदा होऊ शकतो. विस्पर केल्याने खूप फायदा होऊ शकतो. ओके, तुम्ही बोलत आहात क्लासमध्ये आणि मध्येच एखादं वाक्य किंवा एखादी उत्तर तुम्ही विस्परातल्यान जर म्हणले जाल्यार त्याचं एक वेगळं इफेक्ट तुम्ही काडपाक शकता. आणि विस्परान जेन्ना आमी उलयता तेन्ना आयकोप्यांक खूप कान दिवन अशें आयकुचें पडटा आणि एकंदरीत क्लास रोखडीच थंड जातली. तो हो टूल असोय बी आमी वापरपाक शकता. ओके. दुसरा मुद्दा पॉज. ओके, व्हॉइस मॉड्युलेशन मध्ये हा पॉज जो आहे ना हा खूप मोठा रोल प्ले करतो. ओके, गिव्ह मी 1 मिनिट. ओके, आता ह्या पॉजच्या पुढं ना मी एक वाक्य लिहिलंय, ते मराठीत आहे. हा, तुम्ही एकदा वाचा ते वाक्य. आम्ही दोघे बैलगाडी घेऊन गावात गेलो. आता इथं या वाक्यामध्ये कुठेही मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पॉज घेऊन तुम्ही बोलून बघा. तुमचं तुम्ही करून बघा. मी 1-2दा तुम्हाला दाखवतो की कसं. आम्ही दोघे बैलगाडी घेऊन गावात गेलो असं होऊ शकतं, किंवा आम्ही दोघे बैलगाडी घेऊन गावात गेलो असं होऊ शकतं, किंवा आम्ही दोघे बैलगाडी घेऊन गावात गेलो असं होऊ शकतं. लक्षात येत आहे? तर याच्यात भलतीकडे जर आपण पॉज दिला ना तर अर्थ कसा बदलतो बघा. एक माझा मित्र होता, तो काय म्हणाला, आम्ही दोघे बैल गाडी घेऊन गावात गेलो. वाक्याचा अर्थ बघा कसा बदलला. तो म्हणाला आम्ही दोघे बैल गाडी घेऊन गावात गेलो. तर त्यानं काय केलं, त्या बैलगाडी या शब्दाच्या मध्ये पॉज दिला. लक्षात येतंय? बरेचसे आपले आरती मंडळ वगैरे आहेत गोव्यात आणि आरती कॉम्पिटिशन्स वगैरे होतात ना, तर हे ज्या आरत्या असतात, सुखकर्ता म्हणा, सगळ्याच, तर या म्हणताना हे आरती मंडळवाले काय करतात, तर त्याचा एक वेगळा इफेक्ट काढण्यासाठी त्याचा अर्थ न लक्षात घेता एक एकदा भलतीकडच एक गॅप घेतात छोटासा, गायनात म्हणतो मी, आणि त्याचा एक वेगळाच अर्थ बाहेर येतो. पण त्यांचं एकंदरीत लक्ष गायनाकडे असतं, अर्थाकडे नसतं. मुळात ते उलट झालं पाहिजे की त्यांचं एकंदरीत लक्ष अर्थाकडे गेलं पाहिजे, नंतर गायनाकडे आपण जाऊ. त्यामुळे आपण लेसन सुद्धा करताना आपण एकंदरीत अर्थाकडे लक्ष देऊन केंद्रित करून जर बोलायला लागलो तर आपोआप हे ह्या सगळ्या टेक्निकचा आपण वापर करू शकतो. टेक्निक आधी येत नाही, लक्षात घ्या. आपण एखादा लेसन जर शिकवतोय, आपण एखादी स्क्रिप्ट जर वाचतोय, किंवा नट म्हणून तुम्ही जेव्हा काम नाटकात करता तेव्हा त्या नाटकातला जो काय अर्थ जे काही नाटक सांगू बघतं त्यातनं जो काही अर्थ लेखकाला द्यायचा आहे किंवा त्या ऑथरला लेसन मधून त्या पर्टिक्युलर द्यायचा आहे, तर हे खूप महत्वाचं आहे. लक्षात येतंय? नाहीतर मग अशा भलतीकडे आपण गॅप घेतो आणि त्या वाक्याची वाट लावून टाकतो. ओके, पॉजचा वापर आणि दुसऱ्या ठिकाणी पण होऊ शकतो. कुठं होऊ शकतो? स्वल्पविराम आहेत, बरोबर, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॉमा म्हणतो, बरोबर. एक्सक्लामेशन मार्क आहेत, उद्गार चिन्ह आपण ज्याला म्हणतो, क्वेश्चन मार्क आहेत, फुल स्टॉप आहेत. हे सगळे जे चिन्ह आहेत ना लिहितानाची, ह्या प्रत्येकाचा म्हणून आपापला एक वेळ त्यांना द्यायला पाहिजे असतो वाचताना. आणि हे म्हणूनच ही चिन्ह असतात की ते वेगवेगळ्या प्रकारचे पॉजेस आहेत. तुम्ही आता बघा, तुम्ही एक उदाहरण जर द्यायचं झालं तर अरे बाप रे असं जर आहे, त्याच्यानंतर
एक एक्सक्लामेशन मार्क आहे. एक एक्सक्लामेशन मार्क आहे तर मग आपण कसं म्हणतो की अरे बाप रे एवढं म्हणणार. पण 3 जर एक्सक्लामेशन मार्क असतील, उद्गार चिन्ह जर 3 वेळेला असतील, तर त्याचं त्या एक्सक्लामेशनचं वजन वाढेल. अरे बाप रे असं होईल काहीतरी. हे उदाहरण देतोय. ओके, गिव्ह मी 1 मिनिट. याचा पॉजचा एक दुसरा पण असा एक भाग आपण बघूया की काय होतं की बोलत असताना मध्ये मध्ये श्वास घेणं खूप आवश्यक असतं. त्यामुळे श्वास घेण्याकरता लागणारा जो काही क्षणार्ध जो काही वेळ आणि विराम असतो ना, तो अधूनमधून येत राहणारच. पण हा श्वास विराम अगदी क्षणार्ध असल्याने लक्षात येणार नाही किंवा येऊ नये. त्यापेक्षा सूक्ष्म विराम वाक्यामधल्या प्रत्येक 2 शब्दाच्या मध्येही असतो. एखादा शब्द दुसऱ्या शब्दापासून सुटा आहे बाबा किंवा वेगवेगळा आहे हे सांगण्यासाठी सुद्धा पॉजचा वापर बोलणारा करतो आणि करावा. मुळात मध्ये 2 शब्दांच्या मध्ये जर आपण पॉज घेतलाच नाही तर मग ते खूप गोंधळ होऊन जाईल. रेल्वेचे डबे जसे एकमेकांना आपटले की ते पडतील ना, तसं आपलं भाषण किंवा स्पीच किंवा जो काही आपला लेसन प्लॅन जो आहे तो सगळा ढासळून जाईल. 2 शब्दांच्या मध्ये हवा तेवढा पॉज देणं हे खूप खूप गरजेचं आहे. आपण मी तुम्हाला जसं उदाहरण दिलं, आश्चर्य दाखवण्यासाठी किंवा भय व्यक्त करण्यासाठी किंवा विचार करत बाबा मी बोलत आहे हे दाखवण्यासाठी किंवा इतरही अनेक कारणांसाठी ह्या विरामांचा म्हणजे पॉजचा वापर आपण करू शकतो. पण महत्वाचे नियम पॉजच्या बाबतीत असं आपण एक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. पहिला नियम म्हणजे काय की प्रत्येक विरामाने ना काहीतरी व्यक्त होत असलं पाहिजे. आपण जो पॉज घेतो त्या पॉज मध्ये काहीतरी न बोलताही न बोललेलं व्यक्त झालं पाहिजे किंवा न लिहिलेलं व्यक्त करण्याची क्षमता पॉज मध्ये असते. लक्षात येतं हे? याच्यावर थोडस तुम्ही लक्ष केंद्रित करा. नाहीतर बरेचदा असं होतं की केवळ बोलण्याची एक विशिष्ट लकब आहे म्हणून आपण पॉज घेतो. हे आपण कॅरेक्टरायझेशन करताना एखाद्या नाटकात चालू शकेल, बट प्रत्येक वेळी जर आपण तसं करू लागलो तर मग त्या कॅरेक्टरला मोनोटोनी येईल. लक्षात येते? प्रत्येक नाटकात तेच कॅरेक्टर राहत नाही ना, वेगवेगळ्या त्या कॅरेक्टरची तशी हे असते, गरज असते. तसंच त्या वाक्याची तशा विरामांची तशा पॉजेसची गरज असते. हे आपण वर्कआउट केलं पाहिजे. आणि हे आपण वर्कआउट कधी करणार? आपण जेव्हा रोबोटिक बोलतो ना, सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं, हे रोबोटिक जेव्हा बोलतो तेव्हा आपण पॉजचा प्रामुख्याने हे करू शकतो, ते वर्कआउट करू शकतो की बाबा या 2 वाक्यांच्या मध्ये काय कवी सांगू बघतोय किंवा 2 शब्दांच्या मध्ये काय हा कवी सांगू बघतोय. ओके, कविता वाचताना तर पॉज हा अत्यंत हिरो आहे म्हणजे. ओके, आणि दुसरं एक असं आहे की पॉज हे बोलण्याला दिलेली स्थगिती आहे. लक्षात येत आहे? तुमच्या लेसनला दिलेली स्थगिती नसावी किंवा तुमच्या अभिनयाला दिलेली स्थगिती नसावी. लक्षात आलं? आपण आता तिसऱ्या मुद्द्याकडे जाऊया, टोन. ओके, तर टोन म्हणजे काय? म्हणजे एक बोलण्याची विशिष्ट लकब असते बघा. एक साधं तुम्हाला जर सांगायचं झालं तर टोन म्हणजे हाऊ द कॅरेक्टर इज स्पीकिंग. ओके, किंवा टोन डिसाइड्स द इम्प्रेशन ऑफ पर्टिक्युलर सेंटेन्स. ओके,
म्हणजे आता इथं एक मी वाक्य लिहिलं आहे टोनच्या समोर, आय वॉज वेटिंग फॉर मिसेस देसाईज कॉल. आता याचा वेगवेगळ्या पद्धतीने ऐकू आपल्याला कसं जाईल बघा. प्रत्येक शब्दावर जोर देऊन आपण जेव्हा काम करतो व्हॉइस मॉड्युलेशन मध्ये, तर ते असं होईल की साधं वाचताना ते कसं होईल, आपण रोबोटिक वाचताना कसं होईल की आय वॉज वेटिंग फॉर मिसेस देसाईज कॉल, असं हे रोबोटिक झालं. ओके, टोनवर जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपण अशा पद्धतीने काम करू शकतो, त्या ह्या वाक्याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी. म्हणून की आय वॉज वेटिंग फॉर मिसेस देसाईज कॉल, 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 आय वॉज वेटिंग फॉर मिसेस देसाईज कॉल. लक्षात घ्या, आय वॉज वेटिंग फॉर मिसेस देसाईज कॉल. देसाईज कॉल, हा कुठल्या खोलकरांचा कॉल नाही. लक्षात येत आहे? तर अशा पद्धतीने आपण काम केल्यावर याला आपण टोन और काम टोन आपण अशा पद्धतीने काम करू शकतो. आणि हे करताना एकंदरीत त्यातले नाम, सर्वनाम, ऍडजेक्टिव्ह म्हणा, जे काही व्याकरण आहे, क्रियापद म्हणा, हे सगळं आपण त्याच्यात वर्क करू शकतो. आणि जो काही अर्थ आपल्याला समोर द्यायचा आहे एकंदरीत, तर तो अशा पद्धतीने आपण देऊ शकतो. चौथा मुद्दा आहे व्हॉल्यूम. ओके, तुम्ही टीव्हीचा व्हॉल्यूम केला असेल ना कमी जास्ती, तसं आपल्या स्वरयंत्राचा पण किंवा आपल्या आवाजाचा पण आपण आवाज खूप असा कमी हळू आवाजात पण बोलू शकतो आणि मोठ्या आवाजात पण बोलू शकतो आपण. लक्षात येतं? मी काहीतरी बदल इकडे करतोय, तुम्ही लक्षपूर्वक जर ऐकत असाल तर तुम्हाला हे लक्षात येईल. पाचवा मुद्दा पिच हा आहे. एकंदरीत माणूस साधारणतः एक समजण्याच्या दृष्टिकोनातून जर सांगण्याचा प्रयत्न जर केला तर साधारणतः लो पिच, मिडियम पिच आणि हाय पिच असे तीन प्रकार आपल्याकडे असतात. हा, तर ह्याचं मी एक तुम्हाला उदाहरण देतो, म्हणजे एक क्लासमधलंच उदाहरण देतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पिच म्हणजे बाबा नेमकं काय. ओके, हे व्हॉल्यूम आणि पिच हे फार कन्फ्युजिंग करून टाकणारे प्रकार आहेत. मोठमोठ्या नटांना आणि शिकलेल्या नटांना पण हे दोन भाग ना कन्फ्युजिंग करण्यासारखं आहे. बट कन्फ्युज होण्यासारखं काही कारण नाही. मी तुम्हाला क्लासमधलं एक वर्गामधलं एक उदाहरण देतो. बघा, एक टीचर आहे, एक बाई आहे, वर्गात जाते, पहिल्या बाकावरच्या मोनूला म्हणते हॅपी बर्थडे मोनू. आणि त्याच दिवशी सोमूचा बर्थडे पण आहे आणि तो शेवटच्या बाकावर बसलेला आहे. ओके, पहिल्या त्या बाईनं मोनूला कसं म्हटलं, हॅपी बर्थडे मोनू. आणि वर्ग अगदी भरलेला आहे, कांगावा आहे, आवाज गोंगाट आहे, खूप वर्दळ चालला क्लासीन. आणि फाटल्यान जो गोमू बसला त्या टीचर आवाज पळोवपाक जाय म्हणून किती म्हणता, हॅपी बर्थडे गोमू. आता इथं त्या गोमूला असं वाटतं बिचाऱ्याला की माझा बर्थडे आहे आणि टीचर माझ्यावर चिडली का बाबा. तर इथं ना सामाजिक संकेत थोडेसे लक्षात घेण्यासारखं आहे. सामाजिक संकेत म्हणजे काय, की रस्त्यावर जर झुलत कोणतरी माणूस चालत असलेला आपण बघितलं तर आपल्याला काय वाटतं, अरे काय दारू पिली काय ना. तर हे झुलत चालणं म्हणजे आपल्या एकंदरीत कल्चरमध्ये त्याला आपण सामाजिक संकेत म्हणू, की दारू पिल्यावर असं माणूस झुलत चालतो. तर इथं आवाजाच्या बाबतीत सामाजिक संकेत असा आहे, जेव्हा आपण आवाज चढवून बोलतो तेव्हा आपल्याला राग आला आहे असं समोरच्या माणसाला वाटतं. नाही तर तुम्ही बघा, फोनवर जरी कोणी बोलत असेल ना, शेजारच्या घरांना असं वाटतं की अरे तेमगे किती झाले रे, जुगडीशी मरे आवाज मोठा येता, ऐकय असं शेजारच्या घरांमध्ये अशी कुजबूज चालू होते लगेच. तर ते वर्गातलं मी उदाहरण जे दिलंय ना त्याच्याकडे आपण परत येऊया. तिथं काय होतं, काय केलं त्या बाईनी, नॉर्मल आवाजात त्या सोमूला हॅपी बर्थडे सोमू म्हटलं. आणि आवाज पोहोचवण्यासाठी म्हणून ऍक्च्युली त्या बाईनी पाठीमागच्या त्या मुलाला हॅपी बर्थडे गोमू
असं वरच्या पट्टीत जाऊन हॅपी बर्थडे म्हटलं. आता ही वरची पट्टी जी आहे ती आपण कशी वापरतो याच्यात खूप गंमत आहे. लक्षात येतंय? सामाजिक संकेत असे असल्यामुळं त्या आवाजाचे सामाजिक संकेत असे असल्यामुळं त्या मागच्या गोमूला असं वाटलं की बाबा टीचर माझ्यावर चिडली, पण टीचरने ऍक्च्युली आवाज पोहोचवण्यासाठी म्हणून हे केलेलं आहे. तुम्हाला सांगायचा मुद्दा हा आहे की आवाज पोहोचवण्यासाठी पीच चेंज करावा असं काही नाहीये. तुम्ही व्हॉल्यूम चेंज करू शकता. तर हे तुम्ही कसं फाइंड आउट करू शकाल? तर मी जसं सांगितलं, जसं लो, मीडियम आणि हाय असे 3 पिचेस माणसाला सगळ्याच माणसाला असतात. आता हे कसं फाइंड आउट करायचं? तर मीडियम पिच म्हणजे कुठली? तर आम्ही ज्या दिसपट्टे जगण्याचे उलयता, वावरता, व्यवहार करता आणि त्यातून जो आवाज आम्ही वापरता तो आमचो मीडियम पट्टीतलो आवाज. आपण ज्या रोजच्या जगण्यात जो आपण आवाज आपला वापरतो तो आपला मीडियम आवाज. त्याच्यातनं थोडंसं असं खाली जाऊन जेव्हा आपण बोलतो, बेस मध्ये आपण जेव्हा बोलतो, आपण खर्जात बोलणं असं ज्याला म्हणतो. आता बघा, माझ्या आवाजात सुद्धा तुम्हाला थोडा तरी एक किंचित फरक जाणवेल. मला माहिती नाही फरक जाणवतोय की नाही, कारण हे ऑनलाईन असल्यामुळं हे टेक्निकल आहे खूप. का तुमचा स्पीकर तुम्हाला कशा पद्धतीचा आवाज प्रोड्यूस करतो मला माहिती नाही, बट मी माझ्या आवाजात थोडासा चेंज करण्याचा प्रयत्न केला. मी आता खर्जात बोलतोय, खालच्या पट्टीत बोलतोय. ओके. आणि मी जेव्हा वरच्या पट्टीत बोलतो मी, तेव्हा मी अशा पद्धतीनं आवाज माझा चेंज होऊ शकतो. आता एकच पट्टीत वेगवेगळा व्हॉल्यूम चेंज कसा करता येऊ शकतो? फॉर एक्झाम्पल, आता मी आकार लावून तुम्हाला सांगतो. हा माझा मीडियम पिच आहे. ओके. आता मी व्हॉल्यूम चेंज करणार, बरोबर. तर आपण जेव्हा आकार करतो ना, तेव्हा आकारचे एक्सरसाइजेस आपण वरती बघितली, तेव्हा आपण व्हॉइस मध्ये, व्हॉल्यूम मध्ये पण खेळू शकतो आणि पिच मध्ये पण खेळू शकतो. आपण जेव्हा आकार लावणार, मोठा श्वास घ्यायचा आणि खडजात आकार करायचा. ओके. मीडियम मध्य सूर जो असतो, मीडियम ज्याला आपण म्हणतो, मीडियम पिच, त्याच्यात पण आपण आकार लावू शकतो आणि हाय पिच मध्ये पण लावू शकतो. हाय पिच म्हणजे काय होईल? ते हाय पिच, मीडियम पिच आणि लो पिच हे प्रत्येकाची वेगवेगळी माणसागणिक बदलत असते. माझी जी पिच असेल ती तुमची असणार नाही, मे बी असेलही, माहिती नाही. बट हे जसं आपले फिंगरप्रिंट्स चेंज असतात ना प्रत्येक माणसाचे, असे इट विल डिफर फ्रॉम पर्सन टू पर्सन. ओके. सो हाय पिच चेंज होऊ शकतो. ओके. आपण आता खालच्या भागाकडे येऊया. 6वा मुद्दा असा आहे की व्हॉइस एक्सप्रेशन. गिव्ह मी 1 मिनिट. ओके. एक उदाहरण म्हणून आपण काम करू शकतो, बट हे मी अगोदर थांबवतो आणि त्याच्यानंतर या. तर व्हॉइस एक्सप्रेशन म्हणजे काय? जसे चेहऱ्यावरचे हावभाव असतात, बॉडीचे जसे हावभाव असतात, हातवारी असतात ना, तसे आपल्या व्हॉइसचे पण काही लकबी असतात. तुम्ही जर एखादी गझल कोणाची ऐकली असेल किंवा शायर जे असतात ना, शायरी करतात, अर्ज किया है असं जे बोलतात ना, तर ते हे व्हॉइस एक्सप्रेशनचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर करतात, खूप चांगल्या पद्धतीनं. आणि जेवढा हवा तेवढाच. मी खाली एक वाक्य लिहिलं आहे बघा त्या ब्रॅकेटमध्ये, की व्हॉइस टेक्निक्स आर लाईक सॉल्ट, यूज इट व्हेरी केअरफुली. याचं एक उदाहरण असं की पॉजच आपण उदाहरण घेऊया. आणि हे पॉज ना आपण पॉलिटिशियन आणि यांच्याकडे जर थोडंसं लक्ष दिलं ना, तर ते काय करतात की बोलताना गाववासियो, मग ते खूप वेळ थांबतात, अख्ख्या गर्दीला ऍड्रेस करतात, अख्ख्या गर्दीकडे इकडनं तिकडपर्यंत ते हॉरायझन मध्ये बघितल्यासारखं बघतात. मैं आज, त्याच्यानंतर परत पॉज घेतात.
तर एक एकदा काही पॉलिटिशियन, मी नाव घेत नाही, पण काही पॉलिटिशियन ना भयंकर मोठे पॉज घेतात. आपल्याला असं वाटतं की अरे मी 2 दिवस झोपून येईल रे, असं होतं. तर हे त्यामुळे मी लिहिलंय की याच्यात ह्या ज्या टेक्निक्स आहेत ना, ह्या खूप म्हणजे आपण जेवणात जसं मीठ वापरतो ना, तसं आपण वापरलं योग्यरित्या तर त्याची एकंदरीत बोलण्याची आणि ते तुमच्या स्पीचची, भाषणाची किंवा तुम्ही क्लासमध्ये जे बोलता त्या व्हॉइस मॉड्युलेशनची मजा आहे. आणि व्हॉइस मॉड्युलेशन करताना व्हॉइस मॉड्युलेशन करतोय बाबा असं ते दिसता कामा नये. छान बोलतोय हा असं वाटलं पाहिजे, कानाला अगदी चांगलं वाटलं पाहिजे. हा, रेडिओ जॉकी वगैरे तुम्ही जर ऐकलं असेल तर ते तुमच्या लक्षात येईल. पण रेडिओमध्ये सुद्धा बोलणारे काही लोक काय करतात की ते नको तिथं वर खाली वर खाली वर खाली जाऊन त्या वाक्याचा अर्थच काहीतरी याचा त्याचा अर्थ मारून टाकतात. लक्षात येतंय? तर तसं सुद्धा आपल्याला नाही करायचंय. ओके, व्हॉइस एक्सप्रेशन कडे आपण परत येऊया. व्हॉइस एक्सप्रेशनच्या पुढे मी एक वाक्य लिहिलंय, वाव यू आर लुकिंग सो ब्युटिफुल. आता एकंदरीत ह्याचा जेव्हा आपल्याला अर्थ समजून येईल ना ह्या वाक्याचा, किंवा अशा पद्धतीनं तुम्ही आता वाक्य प्रिपेअर करणार, स्क्रिप्ट मध्ये प्रिपेअर करणार, ऍक्टर असाल तर, किंवा टीचर आहात तर लेसन प्रिपेअर करणार, तर त्या लेसन मध्ये दिलेल्या प्रत्येक वाक्याचा अर्थ तुम्हाला जेव्हा लक्षात येईल तेव्हा ते एक्सप्रेसिव्ह करण्यासाठी म्हणून इथं तुमचा कसं आहे ना, मेंदू वर्क झाला पाहिजे. तुमच्या मेंदूलाच माहिती नाही त्याचा अर्थ काय आहे किंवा त्याच्यातनं एकंदरीत मथेतार्थ काय निघतोय, तर तुम्ही व्हॉइस एक्सप्रेशन नाही देऊ शकत. आता इथं एक उदाहरण घेऊया आपण. इथं ना आपण पॉजचा आपण वापर करूया. ओके, आणि ओके सध्या पॉजचाच वापर करूया. हे सगळे जे आहे तुम्ही हे लिहून घ्या किंवा ह्याचा एक फोटो मारून ठेवा आणि त्याच्यानंतर हे सगळे वापरून एकच वापरून, म्हणजे नुसतं विस्परच वापरून एक कुठल्या तरी वाक्यात प्रयोग केला व पॉजच वापरून तुम्ही काम केलं, एकच वापरून आपण काम करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला एकंदरीत याचं एक लक्षात आलं की कसं करायचं, तेव्हा मग आपण एकंदरीत बोलू शकतो. ओके, आणि ह्या सगळ्यांचा वापर आपण ऍक्च्युली करतो, याच्यावर लक्ष देत नाही, हे एवढंच मुद्दा आहे. आणि कोणी लक्ष देत नाही म्हणून मला आज इकडे इन्व्हाइट केले बोलण्यासाठी, एवढा साधा मुद्दा आहे. ओके, वाव यू आर लुकिंग सो ब्युटिफुल. ओके, असं वाक्य झालं तर याच्यातनं एक तू खूप सुंदर दिसतोयस किंवा दिसतेस असं एकंदरीत वाक्य आपलं आपण फेकलं. ओके, साधं जर आपण हे म्हटलं तर त्याचं काय याच्यात काय एक्सप्रेसच नाही होणार. जसं की वाव यू आर लुकिंग सो ब्युटिफुल, यू आर लुकिंग सो ब्युटिफुल. परत एकदा म्हणतो, यू आर लुकिंग सो ब्युटिफुल, यू आर लुकिंग सो ब्युटिफुल, यू आर लुकिंग सो ब्युटिफुल. असं प्लेन जर आपण बोललो, हा मी साध्या भाषेत सांगतो, आम्ही ज्यांना काम करतात त्यांना आम्ही म्हणता की अरे किती मोनोटोनस उलयता, प्लेन उलयत मरतो. प्लेन म्हणजे काय करतो आपण, तर त्या कुठल्याही शब्दावर जोर देत नाही, कुठंच पॉज घेत नाही. ओके, कुठंही आपण टोनचा वापर करत नाही, व्हॉल्यूमचा चढ उतार करत नाही, पिचचा पण वापर करत नाही. ओके, आणि सरळ आपण जसं नाही का रोबोटिक बघितलं होतं वरती, रोबोटिक एक्सरसाइज, तशी पद्धतीने ते वाक्य जाता. म्हणून मग मागीर ते आमकां ऐकत त्यांना खूप प्लेन उलयत मरतो असं लोक आपल्याला बोलतात. कांय तांत्रिक कारणां लागून श्री केतनजी जाधव हांकां आमच्या मदीं आतां थोड्या वेळा खातीर ना, तांकां रेंज येता सर, आमी मातसो वेळ रावुया तांच्या खातीर.
त्यांनी खरेच बरे सुंदर रितीन व्याख्यान घेतले. या विशयाचेर खोलायेन तांचो अभ्यास आसा आणि त्यांचे रियाज आणि ज्यो टेक्निक्स दिल्यात, कितलीशींच वर्सां हे टिचींग फिल्डान रावन जो आमचो आवाजाचेर जो ताण येता ताचे खातीर हे खूब आमकां उपयुक्त आसा व्याख्यान. अजून थोडोसो विशय तांचो मांडपाचो आसा, तुमी वचूं नाकात. परत ते रेंजीन येतासर एक 5 मिनटां खातीर आमी वाट पळोवया तेंची. त्यांनी बरे रितीन मांडला. आता शेवटा कडेन ह्या व्याख्यानाचो तांचो शेवटा कडेन ते पाविल्ले आणि काय प्रश्न जे आयल्यात चॅटबॉक्सान तुम्ही जे प्रश्न घाल्यात त्या प्रश्नाचेर भासाभास जावपाची आशिल्ली. तांचे रेंजीन आयले की रोखडेच ते आमकां जोडून घेतले. मागीर व्याख्यान फुडें चलतले. वो एक 3 दीस लागून सतत 3 दीस लागून कार्यशाळा घेवपाचो विशय, हातूंत प्रॅक्टिकल करपाची खूब गरज आसा. पण त्यांनी तो व्यवस्थित रित्या विशय एका वरा भितर आमच्या मुखार मांडलो आणि बऱ्योचश्यो गजाली ताणें आमकां सांगल्यो जाचेर आमी रियाज करपाची खरीच गरज आसा. आनी इवन विद्यार्थ्यां मेरेन सुद्दां हे विशय पावोवपा सारके आसात अशें म्हाका दिसता. बारीक बारीक गजाली आमी करूं येतात. ओके, माझा आवाज आयकुपाक येता न्ही? माझे एक 5 मिनट उरला. जस्ट गिव मी 5 मिनिट्स. Yeah, please give me 5 minutes. I'll just finish it up. Please give me 1 minute. वॉइस एक्सप्रेशन जेन्ना आमी पळयता तेन्ना वॉइस एक्सप्रेशनाचे आनी एक उदाहरण आमी अशें पळोवपाक शकता की आमी जेन्ना कोणाकय टोमणो मारता पळय न्ही, टोमणो मारता तेन्ना वॉइस एक्सप्रेशनाचो आमी खूब अत्यंत बारकायेन तेजो एक्चुअली वापर करता.
ओके, म्हाका दिसता म्हाजो आवाज सगळ्या कडेन पावता. हांव ते स्क्रीन शेअर करना, स्क्रीन शेअर केलें की हांव डिस्कनेक्ट जाता. 5 मिनटांक हांव मागीर सोंपयता. ओके, व्हॉइस एक्सप्रेशनाचं आनी एक उदाहरण अशें आसता की आमी जेन्ना टोमणो मारता पळय न्ही कोणाकय, टोमणो जेन्ना मारता तेन्ना आमी वाक्य वेगळेंच उलयता, पण तेजो जो मतेदार तो कोणाक मनशाक जो सारको लागता किंवा कोणाची टिंगल टवाळी करतना सोकाणो मारता तो सारको तेका पॉयंट लागता. तांत्रिक कारणाक लागून मातशी व्याख्यानाक आडखळ आयला, समजून घेवचे. ही कार्यशाळा जी आशिल्ली, हे व्याख्यान जे आशिल्ले ते खूब म्हायतीपूर्णच आशिल्ले. बरोबर तुमचे नाट्य कलाकार आनी शिक्षकाकूच न्हय तर उलोवपाची जांकां आवड आसा तितल्यांकूय हे उपयोगी जातले अशी आस्त बाळगिता. केतन जे परत येता सर आमी वाट पळोवया. स्पीड. ओके, दुसरो एक मुद्दो आसा टेम्पो. टेम्पो म्हणजे स्पीड. आमी ज्या स्पीडीन आमी उलयता ताका म्हणटा आमी टेम्पो. ओके, आमी एक एक फावटी खूब फास्ट उलयता आनी एक एक फावटी आमी खूब स्लो सुद्दां उलयता. हे उलयता तेन्ना ठरोवप म्हणजे टेम्पोचेर काम करप. ओके, येस. आनी सगळ्यान शेवट म्हणजे बॉडी लँग्वेज. जशें हांवें तुमकां पयलीं सांगलां की एकंदरीत तुमची बॉडी लँग्वेज खूप काम करता. तुमच्या कम्युनिकेशना भितर बॉडी लँग्वेज प्लेज 55% रोल ऍक्च्युअली. ओके, आणि काही शब्द असे आसा की तुम्ही बॉडी लँग्वेज करनासतना किंवा बॉडी लँग्वेजीचो वापर करनासतना तुम्ही ते शब्द उलोवपाक शकना. जशी काही एक्सक्लेमेशन्स आसा, जशी तुम्ही आता तुमचं एक एक्सरसाइज तुम्ही करपाक शकता की अरे बाप रे अशी एक एक्सक्लेमेशन तुम्ही म्हणा. ओके, हे अरे बाप रे म्हणटना तुमच्या तकलेर हात पडपाकच जाय.
हॅलो. येता ऐकून येतं. येस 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 थँक्यू थँक्यू. छोटासा एकच मुद्दा की बॉडी लँग्वेजचेर हांव उलयतालो. बॉडी लँग्वेज प्लेज अ 55% रोल वेन यू कम्युनिकेट, वेन यू डू युअर लेसन प्रेझेंटेशन ऑर वेन यू गिव्ह अ स्पीच. ओके, बॉडी लँग्वेजीस शिवाय तुम्ही बेश्टी आवाजाचोच म्हणून वापर केलो तशी जावची ना. हा, जर तुम्ही रेडिओचेर उलयता किंवा जर तुम्ही दुसरी हेर माध्यमांनी जेन्ना उलयता थंय आवाजाचोच वापर जाय तेन्ना मागीर तुमी जस्ट यू कॅन एक्सप्लोर दीस वॉयस मॉड्युलेशन. सो ओवरऑल म्हाजी हें हांव सोंपयतां. थँक्यू, धन्यवाद कोंकणी भाशा मंडळ गोवा तेणी हो एक टॉक ऑर्गनायज केलो. सगळ्यांक देव बरें करूं. येस, थँक्यू. ह्या आवाजाचो चड उतार शास्त्र ह्याचेर खोलायेन अभ्यास आशिल्ले आनी खोलायेन विचार मांडिल्ले कितेंची जाधव हांचे आमी कोंकणी भाशा मंडळाच्या वतीन उपकार आटयतात. ह्या सुंदर व्याख्याना खातीर संयोजक ह्या नात्यान हांव पूनम बुरये तुमकां धन्यवाद म्हणटा. आनी हांव वेदिका वाळके हाचे लागीं मागता ताचे पयलीं कांय प्रश्न आयल्यात ते घेवया. राधिका सातोस्कर हांणी प्रश्न केल्लो की स्टेज कॉन्शियस जावप आनी आवाज कडकडप हाचो संबंध कितें आनी हाजेर उपाय कितें आसा? स्टेज कॉन्शियस आमी जेन्ना जाता पळय न्ही, म्हणजे कितें जाता, आमकां एक बेश्टीच भंय दिसता. ओके, आतां मेंदूक सगळ्यो भयो जी भंय दिसता, भीती जी असते ना, मेंदूला सारक्याच असतात. तुमकां तुमचे समोर जर वाघ येयलो जाल्यार मेंदूक सेम भंय दिसतली, आनी तुमचे समोर जर आनी कसले जर भयानक पूर येयलो जाल्यार ती भंय एकच आसतली. भंय प्रोड्यूस करपाची मेंदूची एकूच हे आसा. ओके, बट देन आमी तेजेर विचार करून न्ही. हॅलो. या, आनी मागीर स्वताचोच एक कॉन्फिडन्स लो करून उडयता. तशें केल्ल्यान आमचो आवाज थरथरता. लक्षांत येता. आवाज जेन्ना भायर पडटा तेन्ना दोनी जे स्वर तंतू जे पळय आसता पळय न्ही ते आमकां साथ दिना, कित्याक आमचो मेंदू भिला. ओके, मेंदू वेवस्थीत काम करपाक शकना. मेंदू वेवस्थीत काम करपाक शकना त्या गजाली भितर. ताकाच लागून आवाज थरथरता आनी आमी स्टॅमरिंग करपाक लागता. येस. फुडलो प्रश्न घेता. दत्ता मोनी हांणी प्रश्न केल्लो की कांय जाणांचे उतर ओडटा हाजेर उपाय कितें आसा? उतर ओडप. दत्ता उतर ओडटा म्हणटात पळय आमी, स्टॅमरिंग, उतर ओडप. हय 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 जाता कितें, आमी जिबेचो जर प्रॉपर टंग एक्सरसायजीस जशी हांवें दिला पळय न्ही ते जर वेवस्थीत केल्यो जाल्यार हो एक हें जावपाक शकता. आनी दुसरें म्हणजे पेन्सील एक्सरसायजीस जर केले न्ही जाल्यार हो एक हेजेर आमी ओवरकम जावपाक शकता. ओके, आनी बरेचशे न्ही हे मानसीक सुद्दां आसता. आमकां जेन्ना भंय दिसता तेन्ना आमी मागीर कांयच करपाक पावना न्ही. लक्षांत येता. जेन्ना खूब असो मसल आसलो आनी मोठो एक बॉडी बिल्डर सुद्दां वागाक भिता न्ही, आनी हें मानसीक आसता एक्चुली. सोरोप दिसतकीर रोखडोच भिता आमी. बारीक जरी सोरोप पिल्लू जरी आसलें जाल्यार आमी भिता, कित्याक सोरोप हें खूब भयानक अशें आमचेर जशे संस्कार जाला. तर हे मानसीकपण असतं. याच्यावर तशा पद्धतीने पण विचार केला पाहिजे, तेव्हाच आपण ह्याच्यावर मात करू शकतो. दुसरा प्रश्न. फुडलो घेता की लक्ष्मी कलंगुटकर हाणे प्रश्न केला, स्टेज फियर कसो ओव्हरकम करप? स्टेज फियर पळय जो आसा न्ही ताजे खातीर आमी कितें करूं येता? ओके, पळय तूं जेन्ना स्टेजीर जेन्ना वयता न्ही तेजी पयलीं यू कॅन अनलर्न युअर सेल्फ. तूं जे स्पीच पार्ट केला तूं तें अनलर्न कर. ओके, आनी 3 फावटी श्वास घे मोठो, डीप ब्रीथ कर. लक्षांत येता. आनी भिवप स्टेजीचेर वयचे पयलीं भिवप आनी स्टेज फियर हें स्वताकच नांव आमी दवरता तेका लागून जाता.
म्हणजे कितें करता की सेल्फ जजमेंटल जाता आमी की हांव बरो करतलो हांव बरें करतलें तो अमकोच कितें म्हणटलो ते अमकेच कितें म्हणटले अशें जेन्ना मनान प्रश्न येता पळय तेन्ना आमकां स्टेज फियर आनी वाडपाक लागता आनी जेन्ना अशें वाडपाक लागता तेन्ना आमचें पल्पिटेशन आनी वाडटा लक्षांत येता आनी रक्ता भितर आमच्या खूब अशी रक्त धांवता म्हणटा पळय आमी हांव सायन्सा भितर चड वचना बट रक्त धांवता म्हणटा पळय आमी ताका लागून आमची श्वासाचो पॅटर्न बदलता नॉर्मल श्वास आसना आमचो सो हेजो एकंदरीत परिणाम जाता आमकां घाम येवपाक लागता तळव्याक घाम येता लक्षांत येता ताका लागून हो स्टेज फियर जाता हेचे फाटली मातशें सायन्स जर लक्षांत गेलें आनी अनदर थिंग इज स्टेज प्रॅक्टीस तुमी जितले फाटी स्टेजीर वयतले तितले फाटी हें ओवरकम तुमी करपाक शकता हेजी एक संवय आसली बरी तेजी संवय आसपाक जाय हय बरोबर हय फीडबॅक फॉर्म आमी चॅट बॉक्सान दिला सगळे कडेन मागता की तो मातसो तुमी भरचो अभिप्राय फीडबॅक फॉर्म दिल्लो आसा आनी शेवटचो प्रश्न घेता सुचिता पै हांणी विचारला कविता शिकयता आसतना आमी वॉयस मॉड्युलेशन कशी करपाक शकता जावं कविता शिकयता आसतना प्रभावीत कशी शिकोवंक शकता हॅलो केतनजी तुमकां प्रश्न आयकपाक आयला म्हाका अर्दोच आयकुपाक येयलो की कविता शिकयतना कशें आमी वॉयस मॉड्युलेशन आमी कशें करूं शकता फक्त एक तांणी सांगल्या ते ट्यून लावन कवितेक ताल लावप बाकी कशे तरेन शिकोवंक शकता असो तांचो प्रश्न आशिल्लो कवितेचो अर्थ जर आमकां समजलो न्ही जाल्यार मागीर आमी हांवें जे तुमकां एक्सरसायजीस सांगला आनी जे टॅक्नीक सांगला जो रियाज सांगला आनी टॅक्नीक सांगला त्यो टॅक्नीक्स आनी रियाज घेवन आमी ते वेवस्थीत रित्या शिकोवपाक शकता कांयच हेतूंत प्रॉब्लम ना हय बरोबर हे व्याख्यान खरें तर म्हाका दिसता 3 दिसाची कार्यशाळा जावपाची अशा रितीची आसा इतली म्हायती तुमचे कडेन आसा तुमकां देव बरें करूं शेवटाक वेदिका वाळके कोंकणी भाशा मंडळाचे वांगडी हाजे लागीं मागता त्यांनी उपकाराचे उलोवप करचे हय देव बरें करूं पूनमबाई सगळ्यांत पयलीं हांव आमचे आयचे व्याख्याते केतन बाब हांचे उपकार मागता जशें पूनमबाईन म्हळात हो विशय 3 दिसाचो खरें म्हळ्यार खूब व्हडलो विशय आनी नाट्य क्षेत्रांत आवाजाचो चड उतार ह्या विशयाचेर खूब खूब उलोवपाक मेळटा पूण थोड्या भितर तुमी आमकां खूब गरजेच्यो अश्यो गजाली सांगल्यो तुमचे खूब खूब देव बरें करूं तशेंच आयच्या व्याख्यानान सगळे वांटेकार जावपी पार्टिसिपंट तांचे हांव उपकार मागता वचचे पयलीं 2 सुचोवण्यो फुडल्या सप्तकांत कोंकणी भाशा मंडळाची 2 व्याख्यानां जावपाची आसात कोंकणी वाचन विशया अंतर्गत वज्रलिखणी प्रणय गोंयबाबाच्या साहित्य कृतींचेर विस्तृत चर्चा 22 सप्टेंबराक जातली आनी अणकार मंत्र आनी तंत्र विशयाचेर 24 सप्टेंबराक व्याख्यान जातलें सो सगळ्यांनी ताचो आस्पाव घेवचो अशें मागता सगळ्यांक देव बरें करूं व्याख्यानाच्या